नमस्कार. रविवारच्या आजच्या या पुन्हा रम्य सकाळी सर्व प्रेक्षकांचं मी अडोर ट्रस्टतर्फे हार्दिक स्वागत करतो. 90 डेज वेट लॉस चॅलेंज प्रोग्राममध्ये आपण संडे लेक्चर सिरीज घेत आहोत. त्यातला आजचा 5वा रविवार. मागच्या रविवारी आपण डॉक्टर सतीश नाईक यांनी मधुमेहामुळे निर्माण होणाऱ्या गुंतागुंती किंवा प्रश्न यावरती खूप सुंदर व्याख्यान घेतलं आणि प्रेक्षकांनी पण अनेक प्रश्न विचारून त्या विषयाविषयीची उत्सुकता दाखवली. त्याच अनुषंगाने त्याच विषयाला पुढे घेऊन आज आपण पुन्हा डॉक्टर सतीश नाईक यांच्याकडून नेमकं मधुमेहाविषयी काय माहिती असावी, त्यांचे औषधोपचार कसे असावेत, काय काय करावं याविषयीचं पुढचं पार्ट म्हणजे पुढचा भाग त्या व्याख्यानाचा आज आपण ऐकणार आहोत. तर आपल्यासोबत आज नाशिकमधील डॉक्टर रत्ना आष्टीकर अभियानातल्या सिनियर ॲडमिन त्या पण आपल्यासोबत आहेत. तुम्ही दोघांचंही स्वागत करतो. धन्यवाद. नमस्कार डॉक्टर. नमस्कार रत्ना मॅडम. नमस्ते सर. नमस्कार. यानंतर आपण कार्यक्रमात पुढचा भाग म्हणजे रत्ना मॅडमला मी विनंती करतो की त्यांनी डॉक्टर सतीश नाईक यांचा परिचय करून द्यावा. आपल्या मागच्या लेक्चरमध्ये सरांचा खूप छान परिचय दीक्षित सरांनी करून दिला होता. त्यामुळे आता आज आणि ॲक्च्युली आपल्या सगळ्यांना त्यांच्या लेक्चरमधनंच ते किती छान डॉक्टर आहेत हे त्यांच्या लेक्चरमधनंच आपल्याला समजलं. एक असं वाक्य आहे की तुम्हाला किती ज्ञान स्वतःला असलं तरी ते तुम्ही बाकीच्यांना देऊ शकत नसलात तर त्याचा उपयोग नाही. मला वाटतं डॉक्टर सतीश नाईक हे या विषयामध्ये आपल्यासाठी खूपच छान डॉक्टर ठरले. त्यांना किती ज्ञान सखोल आहे आणि ते किती सुंदर पद्धतीने ते आपल्याला देऊ शकतात हे आपण मागच्या लेक्चरमध्ये त्यांचा अनुभव घेतला. सर मुंबईमध्ये मधुमेहाबद्दलची संपूर्ण वेळ प्रॅक्टिस करतात आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी या विषयावरती आतापर्यंत 14 पुस्तकं त्यांची प्रकाशित आहेत या विषयावर आणि इतर अनेक विषयांवर आणि अजून 3 प्रकाशनाच्या वाटेवर आहेत. पण त्यांचं खूप गाजलेलं एक पुस्तक म्हणजे मधुमेह एक गोड आव्हान हे मधुमेहावरचं पुस्तक. त्यांच्या एका पुस्तकाचं प्रकाशन माजी पंतप्रधान अटलजींच्या हस्ते झालेलं होतं. त्यांचं खूप बहुविध लिखाण त्यांनी वृत्तपत्र, नियतकालिक, दिवाळी अंक याच्यातनं झालेलं आहे. जवळजवळ 950,000 पेक्षा जास्त लेख त्यांचे प्रकाशित झालेले आहेत आणि अनेक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवरती त्यांनी व्याख्यानं या विषयांवरती दिलेली आहेत. सर तुमचं खूप स्वागत आमच्या अभियानामध्ये आणि मागच्याच सारखं आम्ही तुमच्या आजच्या व्याख्यानाची खूप आतुरतेने वाट पाहतो आहोत. नमस्कार. प्रथम आधी सगळ्यांचे आभार मानतो. ॲडोर ट्रस्टचे आमच्या रत्ना मॅडम डॉक्टर दीक्षित यांनी मला ही संधी दिलेली आहे त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. आणि आज आपण जे काही एकमेकांशी बोलणार आहोत ते डायबिटीस या विषयामध्ये जी वेगवेगळी औषधं वापरली जातात त्याच्याविषयी आपण बोलणार आहोत. पण हे करण्या अगोदर आपण थोडासा मागच्या रविवारी आपण मधुमेहाची ओळख करून घेताना जे काही छोट्या मोठ्या गोष्टी पाहिल्या आहेत त्याचं एक अगदी थोडक्यात एका स्लाइडच्या ह्याने आपण त्याचा आढावा घेऊ. एक गोष्ट लक्षात असू द्या की मागच्या वेळेला आपण जे काय बोललो अनेक प्रकारचे मधुमेह, अनेक प्रकारच्या गोष्टी घेतल्या, पण त्याचं जर अगदी एका स्लाइडमध्ये रूपांतर करायचं झालं तर हे असं असेल. म्हणजे पिवळ्या याच्यामध्ये असलेला इन्सुलिन रेझिस्टन्स, त्यानंतर इन्सुलिन बनवणाऱ्या बीटा पेशी किती इन्सुलिन बनवतात हे, आणि सगळ्यात शेवटी त्याची परिणती म्हणजे रक्तातली साखर कशी वाढते हे आपल्याला 3 वेगवेगळ्या ग्राफच्या सहाय्याने दिसतंय. सुरुवातीला जेवढ्याला इन्सुलिन रेझिस्टन्स फारसा नसतो, इन्सुलिन बनत असतं व्यवस्थित आणि शुगर त्यावेळेला पूर्ण नॉर्मल असते, हे नॉर्मल माणसाचं लक्षण झालं. पण त्याचबरोबर काही काळानंतर इन्सुलिन रेझिस्टन्स हळूहळू वाढायला लागतो. ही जी आपली पिवळा बाण दिसतोय तो बाण त्या सरळ आपल्याला सांगतो की इन्सुलिन रेझिस्टन्स दिसतो आणि हा हळूहळू वाढत जातो. एका विशिष्ट पातळीवर
तो नंतर स्थिर होतो आणि मग त्यानंतरचा हा जो बाण आहे तो एक प्रकारे एका लेवलला राहतो. आणि दुसरं, इन्शुलिन बनवणाऱ्या बीटा पेशी काय करतात हे आलं. तर इन्शुलिन बनवणाऱ्या बीटा पेशी सुरुवातीला ओव्हर टाईम, आपण मराठीत म्हणजे एक शब्द जो वापरतो, ओव्हर टाईम करतो, म्हणजे जास्त वेळ अधिक काम करून अधिकाधिक इन्शुलिन बनवायचा विचार करतो, ज्याने ते इन्शुलिन रेझिस्टन्सला समांतर असं इन्शुलिन बनत राहतं. यावेळेला प्री डायबिटीस म्हणजे डायबिटीसच्या अगोदरची पातळी येते. मग कधीतरी या बीटा पेशी थकतात, इन्शुलिन बनवायचं बंद करतात. इन्शुलिन रेझिस्टन्स एकाच पातळीवर राहतो आणि मग हा खेळ सुरू होतो. ब्लड शुगर किंवा रक्तातली साखर हळूहळू वाढायला लागते आणि ती पुढे वाढत जाते. याच्यातून 2-3 गोष्टी बाहेर पडतात. पहिली गोष्ट अशी आहे, की ही जी ब्लड शुगर वाढत जाती आहे आणि इन्शुलिन कमी-कमी होत जात आहे. ह्या गोष्टी सतत बदलणाऱ्या आहेत. त्यामुळं तुम्ही मधुमेहाचा ज्यावेळेला उपचार करायला सुरुवात कराल, त्यावेळेला ह्या गोष्टीची एक हे घेतली पाहिजे, की म्हणजे नोंद घेतली पाहिजे, की हा जो ग्राफ आहे तो सतत कमी होत जाणार आहे आणि त्यामुळे शुगर कमी वाढत जाणार आहे. म्हणजे कधीतरी आपल्याला औषधांमध्ये सारखा बदल करत आपली शुगर कंट्रोलमध्ये ठेवायला पाहिजे. हा सगळ्यात पहिला मुद्दा. म्हणजे हे एकदा औषध दिलं, समजा आपल्याला ताप येतोय तर आपण एकदा क्रोसिन घेतलं, विषय संपून जातो. इथे तसं नाही. इथे सतत तुम्हाला तुमच्या सगळ्या गोष्टींवर लक्ष ठेवलं पाहिजे. आता सुदैवानं असं आहे, की इन्शुलिन रेझिस्टन्स शरीरात व्यक्तिपणे जरी वेगळा असला, तरी इन्शुलिन रेझिस्टन्स एकदा घडला, की तो एका पातळीवर राहतो. त्याच्यात फारसा बदल काही होत नाही. झाला तर एखाद्या वेळेला काही थोडासा बदल झाला तर. पण जास्ती वेळेला ही गोष्ट स्थिर असते. ह्या 2 गोष्टी. म्हणजे अगदीच थोडक्यात बोलायचं झालं, तर हा एक इन्शुलिन रेझिस्टन्स आणि इन्शुलिन बनवण्याची क्षमता या दोघांमधला एकंदरीत इंटरॅक्शन हा शब्द आपल्याला वापरता येईल किंवा त्यांची एकमेकाशी असलेलं जे काही काय म्हणतात त्याला संबंध आहेत, नातेसंबंध आहेत, त्याच्याशी याचा संबंध आहे आणि त्याचा परिणती म्हणून आपली शुगर वाढते. अगदी थोडक्यात आपण ही गोष्ट बघितली. मग आजचा एजेंडा अगदी सगळ्यात सिंपल होईल. एजेंडा काय आज? औषधोपचार म्हणजे सगळं आहे का? आपल्याला ट्रीटमेंट हा शब्द वापरणं योग्य आहे का मॅनेजमेंट शब्द? त्याच्यामधला डिसिप्लिन हा की शब्द तो किती महत्वाचा आहे? आपण डायबिटीस होऊ नये म्हणून काय करू शकतो? मेडिसिन्स काय आहे डायबिटीसची? मेडिसिन्स काय आहे ज्याच्या डायबिटीसमुळे होणाऱ्या शरीरातल्या वेगळ्या प्रश्नांची, ज्याच्याबद्दल आपण मागच्या रविवारी बोललो. आणि याच्या होणारे जे गोंधळ आहेत, म्हणजे मेडिसिनमुळे होणारे कॉम्प्लिकेशन्स आहेत, त्याच्याबद्दल आपण बोलायला हवं. आणि सगळ्यात शेवटी महत्वाची, कुठलंही औषध, जगातली कुठली गोष्ट घेतली, की त्याच्यानंतर साइड इफेक्ट हा प्रश्न येतो आणि त्या साइड इफेक्ट बद्दल आपण काय करायला हवं. पहिला प्रश्न आपण अगदी सहज घेतो, इज मेडिसिन एव्हरीथिंग? त्याचं अगदी स्पष्ट उत्तर आहे नो. म्हणूनच तर दीक्षित सरांना हे सगळं अभियान सुरू करावं लागतंय. कारण ह्या गोष्टीमध्ये एक फक्त औषधोपचार असं चालणार नाही. अगदीच बघायला गेलं तर खाणं, व्यायाम आणि डॉक्टरांचं चिठ्ठी किंवा प्रिस्क्रिप्शन, या 3 गोष्टी अगदी त्याला क्रक्स म्हणता येतील अशा आहेत. पण या इतक्याच नाहीयेत. त्याच्यानंतर आणि काही प्रश्न आहेत. पहिली गोष्ट म्हणजे औषधं घेतली, त्याचे झालेले साइड इफेक्ट्स, त्याबद्दल आपण बोलूया. त्याच्यानंतर जे काय कोमॉर्बिडिटीज, त्याच्याबरोबर कोलेस्ट्रॉल येऊ शकतं, ब्लड प्रेशर येऊ शकतं, हृदयाचे प्रश्न येऊ शकतात, पायाचे प्रश्न येऊ शकतात. हे सगळं कोमॉर्बिडिटीज मध्ये आलं. आणि सगळ्यात शेवटी या सगळ्याची परिणती, म्हणजे काही औषधांनी किडनीवर परिणाम होऊ शकतो, काही गोष्टी होऊ शकतात, त्याबद्दल आपल्याला बोलायला. म्हणजे हा बराच गोंधळात टाकणारा, बराच एक संपूर्ण असा आजार असल्यामुळे, वेगळ्या प्रकारचा आजार असल्यामुळे औषधं म्हणजे सर्वस्व नव्हे. केवळ औषधं घेऊन मी बरा होईन ही संकल्पना बरोबर नाही. खाण्यात, पिण्यात, व्यायामामध्ये एक सातत्य हवं. ते एक अत्यंत महत्वाचा विषय याच्यामध्ये असला पाहिजे. दुसरा प्रश्न लोकांच्या मनात नेहमी येतो, का उपचार करावेत? मला काही चिन्ह नाहीत, मला काही लक्षणं नाहीत, मला कुठे दुखत नाही, मला कुठे खुपत नाही, तरी कुठलाही त्रास होत नाही, मग मी औषधं का करायची? तर मुळात प्रश्न असा आहे, की आपण मधुमेह म्हणा किंवा कोलेस्ट्रॉल म्हणा किंवा ब्लड प्रेशर म्हणा, हे आजच्या घडीचं त्या क्षणाचा आजार नाहीये.
भविष्यामध्ये आपल्याला प्रॉब्लेम काही येऊ नये म्हणून आपण हे सगळं उपचार करत असतो. मला इथेच एक सांगायला हवं, की हे उपचार हा शब्द मला तेवढाच आवडला नाही, मॅनेजमेंट हा शब्द जास्त बरा आहे. म्हणजे त्याची एक व्यवस्थापन असलं पाहिजे सगळ्या आपल्या प्रश्नांचं, तर आपल्याला व्यवस्थित काही ते समजू शकेल, व्यवस्थित काहीतरी आपण मधुमेहाची काळजी घेऊ शकू. आपण हे पाहिलेलंच आहे. मागच्या वेळेला ही स्लाइडही मी तुम्हाला दाखवलेली आहे, की आपले मुळात 4 प्रकार असतात. टाइप 1 डायबिटीज, टाइप 2 डायबिटीज, प्रेग्नन्सी डायबिटीज, सेकंडरी डायबिटीज. पण या सगळ्यामध्ये 2च गोष्टी महत्त्वाच्या असतात. इन्शुलिन रेझिस्टन्स आणि त्या इन्शुलिन रेझिस्टन्सला जे त्याच्यावर हावी होण्यासाठी जितकं इन्शुलिन शरीर बनवू शकतं, त्याप्रमाणे या सगळ्याचं गणित होणार. पण आपण पहिल्या स्लाइडमध्ये जे बघितलं, ते शेवटी आपण परत इथे आलेलो आहोत. डायबिटीसमध्ये औषधं कुठली वापरतात? कारण पहिली गोष्ट अशी आहे, की जी जीवनशैली म्हणा किंवा जे खाण्यापिण्यातल्या गोष्टी आहेत, त्या ऑलरेडी दीक्षित सर इतक्या छान घेतायत, त्याच्यामुळे त्या विषयावर मला बोलावं असं वाटलं नाही. म्हणून मॅनेजमेंटचा फक्त औषधं या विषयांवर मी बोलणार आहे. आणि त्यातली औषधं आहेत कुठली हे आपण समजून घेतलं पाहिजे. इन्शुलिन हे अत्यंत महत्वाचं, अत्यंत सुरक्षित, कोणीही वापरू शकेल असं एक औषध आहे. पण दुर्दैवानं ते तोंडी नाही घेता येत. ते तुम्हाला इंजेक्शनद्वारा घ्यायला लागतं. कारण मुळात इन्शुलिन हा एक हॉर्मोन आहे. हॉर्मोन म्हणजे एक प्रकारे एखादं प्रोटीन आहे आणि जसं आपण खाण्यातली प्रोटीन आपली आतडी त्याचं पचन करतात, तसंच ह्या इन्शुलिनचं पचन होतं आणि मग ते पुढे इन्शुलिनच राहत नाही. त्यामुळे त्याचं ॲक्शन होण्याचा प्रश्न येत नाही. हा एक प्रश्न सोडला आणि इन्शुलिनमुळे होणारा हायपोग्लायसिमिया ज्याच्याविषयी आपण मागच्या वेळेला बोललो होतो, तो प्रश्न सोडला तर इन्शुलिन अत्यंत सुरक्षित औषध आहे. दुसरं आहे मेटफॉर्मिन, जे आता जगामध्ये जी काही उपचार केले जातात त्याच्यामध्ये सर्वोच्च पातळीवर पहिल्या रांगेत बसलेलं हे औषध आहे. त्यानंतर आले सल्फोनिल्युरिया आणि नॉन सल्फोनिल्युरिया आहे. वर्षानुवर्ष आपण वापरतो आहोत. ते काय आहे ते आपण नंतर बोलूयाच. हल्ली गेल्या 20 वर्षांपासून असलेलं ग्लिटाझोन, त्याच्यानंतर आली आहेत अगदी आता ही शेवटच्या टप्प्यातली औषधं काही आहेत. त्याच्यामध्ये DP4 इनिबिटर येतं. अल्फा ग्लुकोसाइडेज इनिबिटर्स ही सुद्धा बऱ्याच वर्षांपासून उपलब्ध असलेली औषध आहेत. आणि SGLT2 इनिबिटर्स हे गेल्या काही वर्षात म्हणजे ज्याला आपण न्यू किड ऑन द ब्लॉक म्हणू, तसं अगदी हल्ली आलेलं औषध आहे. काही इतर औषधी आहेत जसे ब्रोमोक्रिप्टिन वगैरे आहे, HCQS आहे, ते आपण वापरत नाही फारसं, कारण त्याच्यापासून होणारे साईड इफेक्ट, त्याच्यापासून होणारे प्रश्न खूपच जास्त आहेत. त्यामुळे होणारा फायदा खूप कमी आहे. त्यामुळे फक्त केवळ असं काहीतरी आहे एवढं समजून घ्यायला तुम्हाला ही 2 नावं दिलेली आहेत. आपण इन्शुलिन पासून सुरुवात करू. पहिली गोष्ट, आता जे मार्केटमध्ये मिळतंय त्याला म्हणतात ह्युमन इन्शुलिन. पूर्वी तसं नव्हतं. पूर्वी आपण जे काही इन्शुलिन मिळवत होतो अगदी सुरुवातीला 1921 साली म्हणजे आता 100 वर्षांपूर्वी जे इंजेक्शन मार्केटमध्ये आलं इन्शुलिनचं, ते कुत्र्यापासून बनवलं होतं. पण त्याच्यानंतर मग कुत्र्यांच्या ऐवजी आपण मेंढ्या वापरायला लागलो किंवा डुकरं वापरायला लागलो किंवा कॅटल म्हणजे गाई म्हशी वापरायला लागलो आणि त्यापासून इन्शुलिन बनवायला लागलो. पण त्या इन्शुलिन काही अगदी माणसाच्या इन्शुलिन इतकं ॲक्युरेट नव्हतं, इतकं परफेक्ट नव्हतं. आणि त्यामुळं काय व्हायचं की बऱ्याचदा हळूहळू या इंजेक्शनची कामं म्हणजे थोडंसं कमी व्हायचं, कारण आपले शरीर त्याच्यावर अटॅक करायचं. हे फॉरेन प्रोटीन म्हणून त्याला गणायचं आणि त्याच्यावर प्रश्न व्हायचे. सुदैवानं आता एक जी हे आली ज्याला आपण रिकॉम्बिनंट टेक्नॉलॉजी असं म्हणतो, त्याने आता हे ह्युमन इन्शुलिन म्हणजे माणसाचं सारखं असलेलं डिट्टो इन्शुलिन बनवणं शक्य झालेलं आहे. म्हणजे आता आपल्याला इन्शुलिनचा अमर्याद पुरवठा होऊ शकतो. सुदैव असं आहे की इन्शुलिनचा इफेक्ट आता ताबडतोब चालू होतो. तुम्ही आज घेतलं, तुम्हाला आजपासून असर दिसायला लागेल. हे खूप महत्वाचं असतं. ज्या वेळेला एखादी इमर्जन्सी किंवा काहीतरी महत्वाच्या गोष्टी आपल्याला घडवायच्या असतात, त्यावेळेला इन्शुलिन घेणं हे सगळ्यात चांगलं असतं.
मगाशी मी सांगितलं तसं अत्यंत सुरक्षित औषध. याचे कुठलेही साईड इफेक्ट्स नाहीत. फक्त शुगर प्रमाणाबाहेर लो होऊ शकते, हा एक प्रश्न सोडला. त्याचे कुठलेही साईड इफेक्ट्स नाहीत. मेन जो प्रश्न असतो याच्यामध्ये तो खाणं आणि जे काही आपण औषधोपचार करतो इन्शुलिन देऊन, त्या उपचारामध्ये जर मिसमॅच झाली, म्हणजे आपण जे शरीरात इन्शुलिन बनतं ते अगदी सोपं असतं. पहिल्यांदा आपण जेवतो, जेवल्यानंतर तेवढी ग्लुकोज किंवा शुगर रक्तात येते आणि त्या शुगरला जेवढं पाहिजे तेवढंच अगदी अचूक प्रमाणात इन्शुलिन शरीर बनवतं. इकडे असं नाही. इकडे आपण पहिल्यांदा ते इन्शुलिन घेतो आणि नंतर जेवतो. त्यामुळे कधी-कधी खाणं आणि जेवण याचं मिसमॅच होऊन हायपोग्लायसेमिया होऊ शकतो. एक गोष्ट लक्षात ठेवली, खूप गैरसमज आहेत इन्शुलिनाविषयी. बऱ्याच लोकांना वाटतं आता माझं इन्शुलिन सुरू झालं आता कधीच थांबणार नाही का? पण नाही, तसं नाहीये. आम्ही गरोदरपणामध्ये कधी-कधी 9 महिने देतो. कधी एखादा पेशंट आयसीयूत असेल तर त्याला थोड्या दिवसांसाठी देतो. त्यामुळं एक गोष्ट लक्षात ठेवाल, इट इज नॉट एंड ऑफ द रोड. आता माझं सगळं संपलंय म्हणून डॉक्टरने इन्शुलिन सुरू केलंय, ही कल्पना जितकी चुकीची, तितकीच हे कायमस्वरूपीत घ्यायला लागतं, ही कल्पना चुकीची आहे. दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे, की काही वेळेला लोकांच्या मनामध्ये एक भीती असते, इंजेक्शन घ्यायचं म्हणजे मला दुखणार, त्रास होणार. पण आताच्या ज्या 26 नंबर, 32 नंबरनी 34 नंबरच्या ज्या सुया आहेत, म्हणजे आपण जेव्हा ते इन्शुलिनच्या बाटलीतून घेतो तेव्हा 26 नंबरची सुई वापरतो. पण प्रत्यक्ष ज्या वेळेला इन्शुलिनचं पेन वापरलं जातं त्यावेळेला 32 आणि 34 नंबरच्या सुया असतात आणि त्या व्हर्च्युअली पेनलेस, म्हणजे तुम्हाला कळतही नाही की तुम्ही इन्शुलिन घेतलं. अगदी सत्य सांगतो, काहीतरी नुसता अनुभव घेऊन बघा, त्याच्यात कळतही नाहीये एवढं त्या पेनलेस आहे. हायपोग्लायसिमिया या विषयावर आपण मागच्याच वेळेला बोललो होतो. परत एकदा त्याची उजळणी करू. कारण इन्शुलिनमुळे फक्त हायपोग्लायसिमिया हा एक अडचण असते. म्हणून वेळेवर खायला पाहिजे. जसं तुम्हाला सांगितलं गेलंय त्याप्रमाणे खायला गेलं पाहिजे. तितकं खाल्लं गेलं पाहिजे. मग तुम्हाला फारसा प्रॉब्लेम होणार नाही. अर्थात तुम्हाला वारंवार जर हायपोग्लायसिमिया म्हणजे शुगर कमी तुमची होत असेल, तर एक गोष्ट होते आणि त्याला आम्ही म्हणतो हायपोग्लायसिमिया अनअवेअरनेस. म्हणजे प्रत्यक्षात शुगर बरीच कमी झालेली असते, पण पेशंटला त्याची जाणीव होत नाही. ही मात्र अडचणीची बाब आहे आणि त्यावेळेला जर तुम्हाला ती चिन्ह वगैरे लक्षणं दिसली नाहीत, तर साहजिकच तुम्ही ॲक्शन घेणार नाही आणि ॲक्शन घेतली नाही तर प्रश्न अधिक गंभीर होऊ शकतो. म्हणून हे सांगणं आलं, की अनअवेअरनेस म्हणजे हायपोग्लायसिमिया होतोय, 40 वर शुगर जाते, ते तुम्हाला कळलीच पाहिजे, त्याची लक्षणं आली पाहिजेत, तरच तुम्ही त्याच्यावर उपचार कराल. एक आणखी महत्वाचा विषय आहे, की मी आज आजारी आहे ना, मग मी इन्शुलिन घ्यायचं की नाही हा प्रश्न येतो. पण लक्षात ठेवा, इन्शुलिनच्या बाबतीत त्याला सिक डे रूल असं म्हणतो. म्हणजे आम्ही आजारी असो काय असो, त्यावेळेला इन्शुलिन बंद न करणं हे हिताचं असतं. अर्थात डॉक्टरांना विचारून तुम्ही तुमचा डोस ऍडजस्ट करून घेता. त्यामुळे तुम्ही जसे हे असाल, प्रश्न असतील तुम्हाला त्याप्रमाणे तुम्ही त्याची औषधाची ऍडजस्टमेंट करावी आणि ही काय फार मोठी गोष्ट आहे असं नाही. तुमचे डॉक्टर तुम्हाला सहज करून देतील. म्हणजे इन्शुलिनवरचा एकमेव साईड इफेक्ट, एकमेव प्रश्न म्हणजे हायपोग्लायसिमिया हा नक्की आहे. याच्यामध्ये जेव्हा तुम्हाला हायपोग्लायसिमिया होईल त्यावेळेला आम्ही रूल ऑफ 15 हा शब्द आम्ही वापरतो. याच्यामध्ये सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे जेव्हा इन्शुलिन तुम्हाला चालू असेल किंवा अशी औषध चालू असतील, ज्यावेळेला हायपोग्लायसिमियाची शक्यता असेल, त्यावेळेला तुमच्या घरामध्ये घरच्या घरी ग्लुकोज चेक करणारं जे छोटंसं मशीन असतं, ज्याला आपण ग्लुकोमीटर असं म्हणतो, ते असायला हवं. जेव्हा तुम्हाला हायपोग्लायसिमियाचे लक्षणं काय हे जेव्हा येतील, त्यावेळेला तुम्ही ब्लड शुगर तुमची तपासून पाहायला हवी. कारण की आणि अर्थात त्यासाठी तुम्हाला ते चिन्ह काय, कशामुळे हायपोग्लायसेमिया झाल्यानंतर नेमकं काय आपल्याला लक्षण होतं ते तुम्हाला माहित हवं. ज्या वेळेला ती शुगर 70 पेक्षा कमी असेल त्यावेळेला तुम्ही काहीतरी खायला हवं. आमच्या भाषेत 15 ग्रॅम कार्बोहायड्रेट घ्यायला हवं. 15 ग्रॅम हा रूल ऑफ 15 आपण ज्या वेळेला म्हणतोय त्यावेळेला 15 ग्रॅम कार्बोहायड्रेट म्हणजे काय, तर एक चपाती, एक पावाची स्लाइस, या गोष्टी 15 ग्रॅम कार्बोहायड्रेट मध्ये मोजता येतात.
त्यानंतर एक 15 मिनिटांनी तुम्ही तपास करायचा शुगरचा. ती जर नॉर्मल आली तर एकदम छान, पण जर नाही आली, 70च्या खाली अजूनही असली, तर पुन्हा तुम्ही काहीतरी घ्यायला पाहिजे आणि परत 15 ग्रॅमच कार्बोहायड्रेट. असं तुम्ही 3 वेळा करूनही शुगरवर आली नाही, तर प्लीज थांबू नका. ताबडतोब हॉस्पिटल गाठा, म्हणजे तुमचे प्रश्न फार वाढणार नाहीत, फार गंभीर होणार नाहीत. 3 वेळेपेक्षा जास्त वेळेला घरी ट्राय करत बसू नका. अर्थात याच्यावर परदेशामध्ये ग्लुकागॉन नावाचं इंजेक्शन मिळतं, ते इथे उपलब्ध नाहीये, ही गोष्ट वेगळी. याच्यामध्ये आम्ही रूल ऑफ 15 सांगताना हायपोग्लायसिमीमध्ये 2 गोष्टी महत्वाच्या तुम्हाला सांगायला हव्यात. एक गोष्ट म्हणजे झोपेमध्ये फार प्रश्न असतात हायपोग्लायसिमियाचे. कारण हायपोग्लायसिमिया झाला तरी सुद्धा झोप आपली डिस्टर्ब होते असं नव्हे, त्यामुळे आपण झोपेतून जागे होतोच असं नव्हे, आणि हे असल्यामुळं आपल्याला नेहमी जागरूक राहणं हाच त्याच्यावरचा अतिशय उत्तम उपाय आहे आणि ते लक्षात ठेवलं पाहिजे. त्याप्रमाणे तुमची इन्शुलिन ऍडजस्ट केली पाहिजे. आम्ही कधी कधी 7 वेळेला शुगर तपासायला सांगतो आणि त्यात रात्री 2 वाजताच्या शुगरचा एक कुठेतरी अंतर्भाव असतो. तर हे झालं रूल ऑफ 15. आता दुसरं औषध सध्या ज्याचं अगदी टॉप क्लास असलेलं औषध आहे मेटफॉर्मिन. हे फर्स्ट इयरचं औषध म्हटलं जातं. म्हणजे जेव्हा जेव्हा डॉक्टरांसमोर प्रश्न एखादा पेशंट डायबिटीस घेऊन येतो, त्यावेळेला पहिल्यांदा कुठलं औषध जर डॉक्टरांना आठवत असेल तर ते आहे मेटफॉर्मिन. स्वस्त आहे, अगदी 2 ग्रॅम पर्यंत तुम्ही देऊ शकता. ऍक्च्युली जगभर सांगितलं तर 2.5 ग्रॅम पर्यंत तुम्ही सहजी अगदी सुरक्षितपणे वापरू शकता. पण माझा व्यक्तिगत अनुभव म्हणून सांगतो, 2 ग्रॅम पेक्षा जास्त औषध हे दिलं गेलं तर फार जास्त फायदा होतो असं नव्हे. याचे काही साईड इफेक्ट्स आपल्याला माहीत हवेत. नॉर्मली कधी कधी काही लोकांना यापासून थोडं पातळ शौचाला होतं. त्याचे दुसरं म्हणजे गॅसेस बनतात. याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी, ज्या वेळेला किडनी खराब होईल त्यावेळेला हे औषध, पर्टिक्युलरली ज्या वेळेला किडनी झालं, EGFR असा आमचा शब्द आहे, हे 30च्या खाली जातं त्यावेळेला वापरूच नये. बरेच डॉक्टर इव्हन 45च्या खाली गेल्यानंतर सुद्धा हे वापरत नाहीत. व्हिटॅमिन B12 डेफिशियन्सी यामुळे होते, कारण दोघांचं जे शोषून घ्यायची जागा आहे ती जवळपास आहे, एकच सारखीच आहे, त्यामुळे दोघांमध्ये तो प्रॉब्लेम होतो. काही गैरसमज आहेत ते पण आत्ताच पाहून टाकू. एक म्हणजे याच्यामुळे किडनी प्रॉब्लेम होतात असा गैरसमज आहे. किडनी प्रॉब्लेम मध्ये दिलं जात नाही हे बरोबर आहे, तो एक प्रश्न. दुसरी गोष्ट म्हणजे आता मी म्हटलं असं 2 ग्रॅम, 1 ग्रॅम, 500 मिलीग्रॅम असं देतो, त्यावेळेला लोकांना हे ग्रॅम मिलीग्रॅम बघून थोडी भीती वाटते. म्हणजे 500 मिलीग्रॅम वगैरे म्हटलं, 1 ग्रॅम म्हटलं की त्यांना भीती वाटते आणि त्यांना असं वाटतं हे खूप स्ट्रॉंग मेडिसिन आहे, पण हे असं नाही आहे. औषधाचा डोस हा औषध किती काळासाठी किती प्रमाणात रक्तात येतो यावर अवलंबून असतो. त्यामुळे उगाचाच गैरसमज नको, हे काही खूप स्ट्रॉंग औषध नव्हे. सल्फोनिल युरिया हे पण कित्येक वर्ष वापरलं जाणारं औषध आहे. खूप असरदार आहे, म्हणजे ग्लुकोज खूप खाली पटकन येऊ शकते. या पर्टिक्युलर गटामध्ये ज्याला आपण सल्फोनिल युरियाज एस लावलेल्या शेवटी असं आपण म्हणतो, त्यावेळेला हे एक औषध नव्हे, याच्यामध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारचे औषध असतात. त्यात म्हणजे एकदम जुनी औषधं आणि एकदम नवीन औषधं असे खास गट केले जातात. याचा पण साईड इफेक्ट असा आहे, हायपोग्लायसिमिया याच्यामुळे होतो, शुगर खूप कमी होऊ शकते आणि अगदी क्वचित म्हणजे खरोखरच क्वचित मी माझ्या आयुष्यामध्ये 1-2 केसेस 3 केसेस फक्त पाहिल्या असतील ज्या वेळेला ॲलर्जी होते. याच गटातलं पण सल्फोनिल युरिया हा जो भाग आहे त्यातला, त्याच्या रासायनिक जडणघडणीचा तो नसलेली औषधं म्हणजे नॉन सल्फोनिल युरिया काम अगदी सेम सल्फोनिल युरिया सारखंच करतात. अर्थात थोडीशी सल्फोनिल युरियापेक्षा कमी पॉवरफुल औषधं आहेत. त्यामुळे आम्ही बऱ्याच वेळेला जेव्हा उपास वगैरे असतात, उपास तापास असतात, त्यावेळेला अशी औषधं देतो की ज्या वेळेला असर थोडा कमी असला तरी चालेल, पण लो होऊ नये, शुगर कमी होऊ नये, हायपोग्लायसिमिया होऊ नये प्रयत्न करतो. थोडंसं हे महागडं आहे, सल्फोनिल युरिया आणि मेटफॉर्मिनच्या तो बरंच महाग आहे. याचे काही साईड इफेक्ट्स आहेत.
पर्टिक्युलरली हायपोग्लायसिमिया होऊ शकतो. कमी प्रमाणात होतो सल्फोनिलपेक्षा, पण होऊ शकतो. तो नाकारता येत नाही. काही लोकांमध्ये याचा हा दुष्परिणाम नक्की दिसतो. तिसरं गट आहे पायोग्लिटाझोन. सगळ्यात जास्त बदनाम औषध ज्याला म्हणता येईल ते आहे पायोग्लिटाझोन. भारतीय लोकांमध्ये हे खूप छान उपयोगी आहे आणि स्वस्तही आहे, खूप स्वस्त आहे त्या मानानं बाकीच्या गोष्टींपेक्षा. याच्यामुळे काही साईड इफेक्ट होतात. त्यामुळे खूप जास्ती मध्यंतरी तर याच्यावर पोटावर रान उठलं होतं की याच्यामुळे ब्लॅडरचा कॅन्सर होतो वगैरे वगैरे. पण नंतर जे काही अभ्यास झाले त्यामध्ये दिसून आलं असं काही होत नाही. याचं लिव्हरवर खूप छान परिणाम होतो. फॅटी लिव्हर पर्टिक्युलरली तुम्ही ऐकलं असेल. आपल्या यकृतामध्ये ज्या वेळेला खूप चरबी वाढते त्यावेळेला आम्ही फॅटी लिव्हर म्हणतो. त्यामध्ये अत्यंत उपयुक्त औषध असतं. हार्ट फेलियर असेल किंवा जेव्हा शरीरात पाणी साठायचा प्रश्न असेल त्यावेळेला मात्र हे औषध दिलं जात नाही. कारण हार्ट फेलियर वाढणार, कारण याच्यामुळे थोडं शरीरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी ते पायापासून अनेक ठिकाणी पाणी साचू शकतं आणि पाणी साचलं तर वजन वाढतं आणि वजन वाढलं की बरेच जण नाखुश असतात वजन वाढण्यावर. त्यामुळे हे औषध बरेच लोक वापरत नाहीत. परदेशात वगैरे तर ह्या औषधाला जवळपास कोणी हातही लावत नाही. अर्थात भारतीय पेशंटमध्ये मात्र त्याचा अत्यंत चांगला उपयोग होतो आणि तोही अगदी थोड्या प्रमाणात सुद्धा औषध वापरलं तरी होतो. स्वस्त असल्यामुळे आपल्या लोकांना याचा नक्कीच फायदा घेतला पाहिजे. अर्थात तुम्ही कोणाला द्यायचं कोणाला नाही हे पेशंट डॉक्टर्स अगदी व्यवस्थित ठरवतात. त्याचे हार्ट फेलियर नाही ना, हार्टमध्ये काही प्रश्न नाही ना, हे बघूनच हे औषध देतात. त्यामुळे आपण बऱ्यापैकी सेफ असतो हे औषध वापरलं. पुढचं औषध आहे मी मगाशी सांगितल्याप्रमाणे अल्फा ग्लुकोसाइडेज इनिबिटर्स. आता या औषधामध्ये नेमकं काय होतं हे जरा समजून घेणं आवश्यक आहे. ते आपण ज्या वेळेला खातो त्यावेळेला काही आपण ग्लुकोज किंवा असं काही खात नाही. भात खाल्लो तर भातच असणार तो. त्या भातामध्ये असलेली जी काही वेगवेगळी साखर आहेत त्या वेगवेगळ्या साखरेचं हळूहळू विघटन होत शेवटी त्याच्यात एक साखरेचा कण राहतो ज्याला आपण ग्लुकोज वगैरे म्हणजे मोनोसॅकराइड, सिंगल, मोनो याचा अर्थ सिंगल, मोनोसॅकराइड अशी शेवटी राहतात. त्याची आदली पायरी जी असते, अगोदरची पायरी असते ते दोन हे एकत्र असणं, म्हणजे दोन ग्लुकोज, दोन काही असे मोनोसॅकराइड एकत्र असले की ते डायसॅकराइड झालं. डाय म्हणजे दोन सॅकराइड झाले. आता हे वेगळं करणारा जो एन्झाईम आहे त्याला म्हणायचं ग्लुकोसायडेज आणि अल्फा ग्लुकोसायडेज वर त्याचं काम थांबवण्याचं हे औषधं करतात. एक गोष्ट लक्षात ठेवायची, हे रक्तातली साखर जर नियंत्रणात ठेवायची असेल, पर्टिक्युलरली जेवणाच्या नंतरची साखर नियंत्रणात ठेवण्यामध्ये अल्फा ग्लुकोसायडेजचा खूप जास्त उपयोग होतो. अर्थात त्यामुळेच ही औषधं नेहमी जेवणाबरोबर घ्यावी लागतात. असं होऊन चालणार नाही की हे पुढे गेलं औषध पुढे गेलं आणि मागून जेवलो उपयोग नाही. तसंच अगोदर जेवण पुढे गेलं, कारण ते ऍक्च्युली अन्नावर काम करतं. आपल्या शरीरातल्या कुठल्याही इंद्रियावर कुठल्याही रासायनिक घडामोडीवर काम करत नसल्यामुळं जेवणाबरोबर घेणं, जेवणाच्या पहिल्या घासाबरोबर घेणं हे अत्यंत महत्वाचा विषय असतो. याच्यामध्ये फारसे काही साईड इफेक्ट नसतात. त्यामुळं बऱ्याचदा फक्त काय होतं की जे अन्न डायसॅकराइड सेपरेट नाही झाले, मोनोसॅकराइड झाले नाहीत त्याच्यामुळे तर ते पुढे जातात आणि आपल्या प्रत्येकाच्या मोठ्या आतड्यामध्ये जे काही बॅक्टेरिया वगैरे असतात ते बॅक्टेरिया हे अन्न पचन करतात आणि त्यापासून गॅस बनतो आणि फुलनेस ऑफ ॲब्डोमेन. आपल्याला सामाजिक ज्या वेळेला कुठलाही कार्यक्रम असेल त्यावेळेला हे गॅस बीस थोडं अवघड पडतं. म्हणून अल्फा ग्लुकोसायडेज आणि दुसरी गोष्ट म्हणजे अत्यंत खूप जास्ती पॉवरफुल औषधं नाही आहेत. सॉरी. त्यामुळं ही औषधं नेहमी अगदी जेव्हा शुगर कमी असेल किंवा थोडंसंच काहीतरी फरक असेल त्याच वेळेला हे वापरले जातात. सुरुवातीच्या मोठ्या औषधांमध्ये याचा समावेश होत नाही. DP4 इनिबिटर हा नवीन प्रकार आहे. याच्यामध्ये काय असतं की तुम्हाला मागच्याच वेळेला मी सांगितलं होतं की एका वेळेला तुम्ही जेवत असाल तर कधीतरी कितीही उत्तम जेवण असे ना
तुमचं शरीर तुम्हाला सांगतं आता बस झालं, आता आणखी एक गोष्ट, एक घास जरी घेतला तरी मला वांती होईल असं तुम्हाला वाटतं. म्हणजे कुठेतरी जेव्हा तुम्ही तोंडी काही खाता त्यावेळेला तुमच्याकडे ते थांबा किंवा आता बस झालं असं म्हणणारी एक यंत्रणा कार्यक्षम असते. पण तुम्ही तुमच्यापैकी अनेकांनी पाहिलं असेल की ग्लुकोज लावताना कधी-कधी हॉस्पिटलमध्ये 15-20 ग्लुकोज लावले, तरी कुठलाही पेशंट म्हणत नाही, "बस झालं हो आता," असं म्हणत नाही. याचं कारण आपल्या आतड्यांमधून काही हॉर्मोन्स बनत असतात. ते मेंदूकडे जात असतात आणि मेंदूला सांगत असतात, "आता भरपूर आलेलं आहे अन्न, आता अधिक अन्नाची गरज नाही." हे थांब म्हणणारा जे काही प्रकार आहे, त्याचा याच्याशी संबंध आहे. हे जे हॉर्मोन्स असतात त्याला जी-आय-पी, जी-एल-पी वगैरे, वगैरे, वगैरे आमची जरा डॉक्टरांची सवय असते, की जास्त मोठे-मोठे शब्द वापरावेत. त्यामुळे हे सगळे हॉर्मोन्स असतात. हे हॉर्मोन्स बनल्यानंतर 2-3 मिनिटामध्ये ते नाहीसे केले जातात आणि ते नाहीसे करण्यामध्ये या DPP-4 नावाच्या एन्झाईमचा किंवा संप्रेरकाचा हात असतो. आणि ही औषधं त्या संप्रेरकाला थांबवतात. म्हणजे निसर्गतः बनलेल्या ज्या गोष्टी आहेत, त्या मेंदूत म्हणजे काम करत राहतात आणि त्यामुळं याचा फायदा होतो. काही गोष्टी नक्कीच लक्षात ठेवायला हव्या. त्याचे फारसे साइड इफेक्ट नसतात. एकदा शुगर कमी झाली, नॉर्मलला आली, की हे औषधं काम करायचं बंद करतात. त्याच्यामागे प्रचंड सायन्स असल्यामुळे मी ते आता इथे सांगत नाही. तो 2 प्रश्न नक्कीच आहेत. एक म्हणजे हे थोडंसं महागडं आहे आणि ज्या लोकांना पॅनक्रियाटिक प्रॉब्लेम असतो, पॅनक्रियास नावाचं ज्याला स्वादुपिंड असं आपण मराठीत म्हणतो, त्या इंद्रियाला काही प्रश्न असतो, त्यांनी वापरू नयेत. तर एक्सक्यूज मी थोडंसं पाणी घेतो. आता पॅनक्रियास म्हणून ह्याचे जे प्रश्न आहेत, ते काय आपण प्रत्येक वेळेला तपासतो असं नव्हे. म्हणूनच आम्ही काही आडाखे बांधलेले असतात. जी माणसं खूप मोठ्या प्रमाणात दारू पितात, त्यांच्या पॅनक्रियासचा प्रश्न असू शकतो. ज्यांच्यामध्ये काही कुटुंबांमध्ये हा प्रकार विशेषतः दिसतो. ज्यांच्यामध्ये ट्रायग्लिसराईडचं प्रमाण खूप जास्ती म्हणजे 500-600च्या वर असू शकतो. त्यांच्यामध्ये पॅनक्रियासचा प्रॉब्लेम असू शकतो. त्या मंडळींनी ही औषधं अगदी जपून वापरायला हवीत. आता SGLT2 इनिबिटर हे अगदी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे दोन्ही औषधं, आता आपण TP4 इनिबिटर बघितली आणि SGLT2 बघितली, ही बरीच कॉस्टली आहेत, खूप महाग आहेत. सुदैवानं भारतामध्ये काही असे ब्रँड्स आलेले आहेत, की त्या मानानं थोडंसं स्वस्त असतात. ह्याच्यामुळे काय होतं, की जे रक्तामधून लघवीत येणारी शुगर असते, ती तशी शुगर गाळली जाते. त्यामुळं काही शुगर मोठ्या प्रमाणात कमी होते याच्यामध्ये. ऑफकोर्स ज्यावेळेला मी म्हणतो, की रक्तातली शुगर लघवीमध्ये गाळली जाते, त्यावेळेला आपल्याला लघवी तपासून फायदा नाही होत. पर्टिक्युलरली लघवी ज्यावेळेला आपण शुगरसाठी तपासतो, त्यावेळेला फायदा होत नाही. कारण हे औषधच मुळात तसं काम करतं. ते औषधं मुद्दाम ग्लुकोज लघवीमध्ये हे करत असतात, गाळत असतात आणि त्याच्यामुळं मग लघवी तपासण्याचा अर्थ काय ग्लुकोजची? दुसरा प्रश्न असं, लघवीतून ग्लुकोज गाळली जात असल्यामुळं याच्यामध्ये अ, लघवीच्या जागी प्रायव्हेट एरियाजमध्ये खाज होण्याची, पर्टिक्युलरली फंगल इन्फेक्शन होण्याचं प्रमाण किंवा इव्हन बॅक्टेरियल इन्फेक्शन होण्याचं प्रमाण थोडं जास्त आहे हे आपल्याला माहीत हो. आता लक्षात ठेवायचं, मगाशी मी म्हटलं, की नुसतं शुगरवरचे औषधं लक्षात ठेवून चालणार नाही. कोलेस्ट्रॉल बद्दल लक्षात घेतलं पाहिजे. कोलेस्ट्रॉल मधले 3 गोष्ट महत्वाच्या असतात: ट्रायग्लिसराईड, LDL आणि HDL. एक गोष्ट लक्षात ठेवायची, जर ट्रायग्लिसराईड 400च्या वर असतील, 500 असतील, तर मगाशी म्हटल्याप्रमाणे पॅनक्रियाटिसचा प्रश्न होऊ शकतो. पॅनक्रियास स्वादुपिंडाला दाह होऊ शकतो आणि म्हणून प्रथम ट्रायग्लिसराईडच खाली आणल्या पाहिजेत आणि त्याच्यानंतर LDL हे कमी केलं पाहिजे. आमच्याकडे असं म्हटलं जातं, की LDL हे पूर्वी 100 पर्यंतच ओके म्हटलं जायचं. आता 70 वर आलं आणि काही डॉक्टर्स तर असं सांगत असतात, की LDL तुमचं किती असो, ते आपण 30% कमी आणलं पाहिजे.
याच्यात वादविवादामध्ये न पडता फक्त लक्षात घ्यावं की हे स्टॅटिन नावाचं औषध आहे, ती खूप फायदा असतो आणि स्टॅटिनमुळे काही लोकांना अंगात किंवा स्नायू दुखू शकतात, हे फक्त त्याला माहीत हवं. एचडीएल कोलेस्ट्रॉल म्हणजे चांगलं कोलेस्ट्रॉल, याच्यासाठी औषधं नाहीत. काही लोक जरी भलामण करत असले की तेलकट मासे जसे बांगडा आहे किंवा तारली आहे ती खावं, तरी सुद्धा त्याचा परिणाम कितपत होतो याविषयी खूप अभ्यास नाही आहेत. चालणं आणि व्यायाम याच्यामुळे नक्कीच फायदा होतो. रक्तदाब ही अत्यंत महत्वाचं आपल्या टाईप 2 डायबिटीस मध्ये असलेलं सोबत असलेली गोष्ट आहे. त्यांचा लवाजम्यातला एक भाग आहे. यावेळेला ब्लड प्रेशर हा टार्गेट तुम्हाला दिलं झालं. डॉक्टर तुम्हाला सांगणार की तुमचं ब्लड प्रेशर किती कमी केलं गेलं पाहिजे आणि त्याप्रमाणे तुम्ही हे करावं. कारण काही लोकांना एकदम कमी झालं तर चक्कर यायला लागते, कुठेतरी एकदम ब्लड प्रेशर खूप लो होतं आणि ते खाली पडतात. म्हणून ट्रीट टू टार्गेट हे टार्गेट ठरवलं जातं. जेव्हा डायबिटीसमध्ये रक्तदाब असतो, ब्लड प्रेशर असतो, त्यावेळेला 2 किंवा त्यापेक्षा जास्त औषधं वापरण्याची गरज अनेकदा पडते. आणखी एक गोष्ट, ज्यावेळेला तुमचं ब्लड प्रेशर खाली येईल, त्यावेळेला कृपया औषधं थांबवू नकात. ब्लड प्रेशरची औषधं, डायबिटीसची औषधं इतकीच महत्वाची आहे. आणखी एक गोष्ट, ज्यावेळेला तुम्हाला किडनीचा किंवा डोळ्यांचा प्रॉब्लेम असेल, तर अगदी तुमचं ब्लड प्रेशर नियमितपणे, व्यवस्थितपणे कंट्रोलवर असलं पाहिजे. नाहीतर किडनी किंवा डोळा आणखी खराब होण्याची भीती निर्माण होते. ब्लड प्रेशरचे साइड इफेक्ट ऑफ मेडिसिन, पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही मीठ कमी खाल्लं पाहिजे. मेडिकेशनचे काही साइड इफेक्ट्स आहेत, ज्याच्याबद्दल मला वाटतं जे औषध तुम्हाला, कारण त्यात ह्याच्यामध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारची औषधं वापरली जातात. काही औषधांनी आपल्याला पायाला सूज वगैरे येते, काही औषधांनी खोकला येतो, ते आपल्याला माहीत हवं. म्हणून इकडे या औषधांची आपण थोडक्यात हे करून घेऊ. तुम्हाला एस इनिबिटर किंवा ज्याला आम्ही प्रिल, औषधाच्या शेवटी प्रिल हा शब्द असेल, त्यामध्ये काही लोकांना खोकला होऊ शकतो. औषध बंद केलं की खोकला नाहीसा होतो. दुसरी गोष्ट म्हणजे हे ARB म्हणजे जे सार्टान, कुठलंही औषध असेल, टेल्मिसार्टान, जी काही सार्टान हा शेवटी भाग असतो त्याच्यामुळे डोळ्याच्या खाली सूज येऊ शकते. CCG म्हणजे कॅल्शियम चॅनल ब्लॉकर, यांना बहुतेक डेपिन हा असं सगळ्यात शेवटी होतो. मग अँब्लोडेपिन असो, निफिडेपिन असो, डेपिन असा शब्द असतो. त्याच्यामध्ये पायाला सूज येऊ शकते. डायरेटिक्स म्हणजे लघवीच्या वाटे लघवी जास्त होऊन सोडियम घालवून जे ब्लड प्रेशर कमी करतात, त्याच्यापासून डिहायड्रेशन होऊ शकतं. बेटा ब्लॉकर्स मध्ये अस्थमा व्हायची भीती असते. अल्फा ब्लॉकर, अल्डेस्टेरॉन अँटागॉनिस्ट, अदर्स, ही जी औषधं आहेत ते फार कमी लोकांना वापरली जातात. ते तुमच्या डॉक्टरांशी तुम्ही बोललेलं बरं. आणखी आता काही गोष्टी असतील. तुम्ही पहिल्यांदा म्हटलं डायबिटीसमुळे काही कॉम्प्लिकेशन असतात, त्यासाठी तुम्हाला काही उपचार करावे लागतात. तर ह्याला अॅक्यूट कॉम्प्लिकेशन आपण पाहिलेलंच आहे. हायपोग्लायसिमिया, त्यासाठी तुम्ही जेवण घेणार किंवा काहीतरी खाणार, आणि रूल ऑफ 15 आपण आत्ताच पाहिलाय. डायबिटीस किटोएसिडोसिस मागच्या वेळेला बोललो होतो, ते आणि हॉंक या दोन्ही गोष्टींचा आपण उपचार जे असतात ते ICU मध्येच केले जातात, कारण ते अतिशय गंभीर गोष्ट आहे. ऑलरेडी हा विषयावर मी बोललोय. हायपोग्लायसिमिया अनअवेअरनेस म्हणजे जाणीव न होणं, हायपोग्लायसिमिया होतात पण त्यात जाणीव होत नाही. आणि सिनियर सिटीजन मध्ये हायपोग्लायसिमियामध्ये थरथरणं किंवा घाम येणं याच्यापेक्षा त्यांच्या रोजच्या सवयींमध्ये काहीतरी बदल होतो, बिहेवियरल चेंज असं आपण म्हणू त्याला, तसे होतात. त्यांच्या वागणुकीमध्ये फरक पडतो. हे हायपोग्लायसिमियाचं ज्येष्ठ नागरिकांमध्ये असलेलं सगळ्यात महत्वाचं लक्षण आहे. काही गोष्टी आहे लक्षात घेतलं पाहिजे की डायबिटीसमध्ये जसं ताबडतोब कॉम्प्लिकेशन होतात, तसे उशिरा होणारे कॉम्प्लिकेशन्स आहेत. त्यात हृदय हा महत्वाचा आहे. इनफॅक्ट बऱ्याच वेळा असं म्हटलं जातं की डायबिटीस हा हृदय समान आजार आहे. ओके, दो इट इज लाईक इफ यू गेट डायबिटीज, ज्याला आपण म्हणू डायबिटीस झाला तुम्हाला, की जवळपास तुम्हाला हृदयरोग झाल्यासारखं आहे. त्यामुळं एकदा तुम्हाला तरी घरामध्ये एखाद्याला कमी वयात हृदयरोग वगैरे होत असेल, तर दोन्ही गोष्टी लक्षात ठेवायच्या. ब्लड शुगर, BP आणि कोलेस्ट्रॉल या तिन्ही गोष्टी तुम्ही त्याच्यामध्ये कंट्रोल केल्या पाहिजेत. दुसरी गोष्ट, एकदा तुमचं कोलेस्ट्रॉल नॉर्मलला आलं
म्हणजे औषधं डिस्कंटिन्यू करू नका, कारण ही औषधं अत्यंत अल्प काळ आपलं काम करत असतात. जेव्हा तुम्ही औषधं घेत असता तोपर्यंतच ही काम करत असतात. त्यामुळे एकदा तुमचं नॉर्मलला आलं की आणि औषधं बंद केली तर ते कोलेस्ट्रॉल परत वाढणार आहे, एवढं लक्षात ठेवा. ब्लड प्रेशर नियमितपणे तपासलं पाहिजे. परत इथेही सेम काही ब्लड प्रेशर कंट्रोलमध्ये आला तरी हे करू नये. ज्या वेळेला हृदयरोग एखाद्याला होतो त्यावेळेला ॲस्पिरिन असतं, नियमित व्यायाम असतो, स्टॅटिन दिले जातात. काही चिन्ह असतील तर तुम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष करू नका असं सांगितलं जातं. यात एक चिन्ह नक्की लक्षात ठेवा. कुठलंही चिन्ह तुम्हाला काही असो, भले इथे होणारी ॲसिडिटीची जळजळ असो किंवा जबडा दुखणं असो, ज्या वेळेला तुम्ही चालता किंवा थोडं तरी एक्सरसाइज करता, त्यावेळेला तुम्हाला ही लक्षणं व्हायला लागली, तर आमच्या भाषेत त्याला एंजायना म्हणतात. ते लक्षात ठेवलं पाहिजे. अशा वेळेला तुम्ही एक गोष्ट करू ठेवू शकता, ती म्हणजे तुमची पल्स किती आहे, पल्स रेट किती आहे तुम्हाला माहीत असायला पाहिजे. तुमचा टार्गेट पल्स रेट किती होतो ते माहीत पाहिजे आणि तो टार्गेट पल्स रेटपेक्षा थोडंसं कमी असे तुम्ही व्यायाम केला पाहिजे. आपल्याला हल्ली दिसतंय की बऱ्याच वेळेला व्यायामशाळेत मुलं अचानक कोसळतात आणि त्यांचा जीव जातो, म्हणून हे सांगणं अत्यंत महत्वाचं झालं. जसं हृदयाबद्दल आपण बोलतो तसं किडनीबद्दलही बोललं पाहिजे. एक गोष्ट आहे, लघवीमध्ये इन्फेक्शन्स असतील तर ती ताबडतोब ती आणि पूर्णपणे त्याची ट्रीटमेंट व्हायला हवी. एक चांगली तपासणी आता उपलब्ध आहे ज्याला आपण अल्ब्युमिन क्रिएटिनिन रेशो म्हणतो. लघवीचं थोडंसं सॅम्पल आपण घेऊन जायचं आणि त्यामध्ये ही टेस्ट केली जाते. क्रिएटिनिन करून उपयोग नाही, कारण क्रिएटिनिन एकाच पातळीवर असताना वेगवेगळ्या पेशंटमध्ये वेगवेगळ्या प्रकारे किडनी काम करत असते, क्षमता वेगळी असते. त्यामुळे EGFRचं कॅल्क्युलेशन करणं आणि तो नॉर्मल राखणं हे जरुरीचं असतं. ब्लड प्रेशर नियमितपणे कंट्रोलमध्ये राहायला हवा आणि ज्या अनेक गोष्टींमध्ये पर्टिक्युलरली किडनीमध्ये, डोळ्यांमध्ये ही गोष्ट अतिशय महत्वाची आहे. ती इव्हन ब्लड शुगर नियंत्रणात राखण्यापेक्षाही ब्लड प्रेशर नियंत्रण राखण्यात जास्त महत्वाचं आहे. डोळे महत्वाची गोष्ट, याची लक्षणं दिसेपर्यंत खूप उशीर झालेला असतो. म्हणून तुम्ही ज्या वेळेला डायबिटीसचा डायग्नोस होईल त्यावेळेला एक डोळ्याच्या पडद्याचा फोटो काढून घ्या आणि नियमितपणे म्हणजे दर 4-5 वर्षांनी तुम्ही हा चेकअप केला तरी चालेल. काही लोक वर्षभरात सांगतात, काही लोक 3 वर्षात सांगतात, काही लोक 5 वर्षात सांगतात. तुमच्या गरजेप्रमाणे हा अवधी कमी जास्त होऊ शकतो. पण रेटायनल एक्झामिनेशन इज अ मस्ट. म्हणजे पडद्याचा तपास हा आवश्यक आहे. केवळ टॉर्च वगैरे मारून त्यामध्ये काही कळणार नाही. सगळ्यात जास्त म्हणजे नर्व्स आपला नेहमीचा अत्यंत म्हणजे त्यात काही ना काहीतरी प्रॉब्लेम होतातच. देर आर सिम्पटम्स असतात म्हणून लोक याच्यावरती जागरूक असतात. कुठेतरी पायाला जळजळायला लागतो, कुठेतरी पायाखाली गादी ठेवल्यावर गादीवरून आपण चालतोय असा भास होतो. त्याचा तसं काही झालं की ताबडतोब तुमच्या नसा तपासून घेणं आवश्यक आहे. टॉनिक्स याचा फारसा उपयोग होत नाही. बरेच लोक मग कॅल्शियम चालू करतात, बीटा कॉम्प्लेक्स चालू करतात, त्याचा फारसा उपयोग होतो असं नाहीये. एक गोष्ट लक्षात ठेवायची, पायामध्ये तुम्हाला काही सेन्सेशन जाणवत नसेल, पाय अगदी काय म्हणतात वेदना काय संवेदनारहित झाला असेल, तर संवेदनारहित जर तुमचा पाय असेल तर कृपया खूप काळजी घ्या. पहिली गोष्ट म्हणजे आता फूटवर आपण बोलू त्यावेळेला सांगूच की तुम्ही चालायचं नाहीये, चालताना खूप काळजी घ्यायची आहे. हे एक महत्वाचं आलं. तुम्हाला कधी कधी काय होतं, काही लोकांना जेवल्यानंतर खूप जास्ती घाम येतो. अक्षरशः ते घामाने डबडबून निघतात आणि हा घाम हा आपल्या जो श्वासपटल आहे त्याच्या वरच्या भागाला म्हणजे वरच्या आधी अक्षरशः मी पाहिलंय की दाढीतून असे टपाटप पाणी गळणारी माणसं पाहिलेली आहेत. तर कृपया तुमची पल्स रेट बघा. तुम्ही झोपलेले असताना किंवा आराम करत असताना बघा. ती जर जास्त असेल तर तुम्हाला ऑटोनॉमिक न्यूरोपॅथी झाली असण्याची शक्यता आहे. आता तुम्हाला खूप काळजी घेतली पाहिजे, कारण ऑटोनॉमिक न्यूरोपॅथी झाली की कित्येक वेळेला सायलेंट हार्ट अटॅक किंवा झोप डेड इन बेड हा प्रकार होऊ शकतो. ते लक्षात आपल्याला ठेवलं पाहिजे. डायबेटिक फूट हा विषय आपल्याला बघितलाच पाहिजे, कारण दुर्दैवानं आपल्याकडे आरशात आपण चेहरा आपला बघतो, पाय मात्र फारसे बघितले जात नाहीत. त्यामुळे त्याकडे लक्ष घेतलं पाहिजे. इन्फेक्शन्स ताबडतोब त्याची ट्रीटमेंट केली गेली पाहिजे, पायांची पर्टिक्युलरली.
व्यवस्थित फुटवेअर काय घालायचं हे तुमचे डॉक्टर तुम्हाला सांगतील. अगदी घट्ट किंवा तुमचे पाय दाबले जातील अशा प्रकारचे फुटवेअर नक्कीच नसावेत. स्लीपर सुद्धा आपल्याकडे बऱ्याच ठिकाणी स्लीपर वापरले जातात, ते नसावेत. अगदी पुढे टोकदार असलेले बूट नसावेत. बऱ्याच वेळेला पाण्याचं, आपण जे गरम पाण्याने आंघोळ करणारी मंडळी आहेत त्याचं टेम्परेचर कळत नाही. ते खूप जास्ती हॉट असेल तर भाजण्याची शक्यता खूप असते. त्यामुळे अगोदर तुम्ही स्वतः आपल्या हाताने पाण्याचं टेम्परेचर बघा किंवा इतर कोणाला तरी बघायला सांगा, ते तुमच्या दृष्टिकोनातून चांगलं पडेल. जेव्हा तुम्हाला कुठेही पायाला एक छोटी तरी जखम किंवा काहीतरी झाली तर कृपया चालू नका. डॉक्टरने तुम्हाला सांगितलेलं असतं मधुमेहात चालणं चांगलं, पण ही एक अशी जागा आहे की जिकडे तुम्ही चालणं थांबवलं पाहिजे. कारण जखमेवर ज्या वेळेला जखमेवर तुम्ही चालत राहिलात तर ती जखम कित्येक दिवस बरी होत नाही. इनफॅक्ट त्याचा उपचार म्हणून आम्ही त्याला ऑफलोडिंग असं म्हणतो, ते ऑफलोडिंग आम्ही करून देतो. इतर काय ऍडवाइस आहेत, इतर काही सल्ले आपण देतो मधुमेहाच्या पेशंटना. त्यात पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला ठरवून दिलेलं असतं तेवढी दारू किंवा अल्कोहोल घ्या. अल्कोहोल कुठलं घेता हे महत्वाचं नाही, अल्कोहोल प्रमाणात घेणं हे महत्वाचं आहे. कारण कधी कधी अल्कोहोल जास्त झालं तर पेशंट हायपोग्लायसेमियामध्ये गेला तर तो लवकर उठत नाही, हे लक्षात ठेवलं पाहिजे. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे धूम्रपान किंवा तंबाखूचा वापर, ज्याला आपण बिग नो म्हणू, तो जरा पण करतात. म्हणजे धूम्रपानाचं आणि मधुमेहाचं वेळा भोपळ्याचं नातं असं म्हटलं तरी हरकत नाही. दुसरे काही सल्ले असे आहेत की औषधं काय करायची, औषधोपचार काय करायचे हे जरा डॉक्टरना तुमचे निर्णय घेऊन द्या. स्वतःच्या मनाने शेजाऱ्यानं सांगितलं, पाजाऱ्यानं सांगितलं, आम्ही कोणीतरी दुसऱ्याने सांगितलं किंवा व्हॉट्सअपवर एखादा मेसेज आला त्याप्रमाणे औषधं घेऊ नका. जेव्हा तुम्ही उपास करण्याचा विचार करतात काही धार्मिक कारणासाठी, काही इतर कारणासाठी, तर कृपया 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 तुमच्या डॉक्टरांशी अगोदर बोलून घ्या. लो होणं शुगर ते चांगलं नाही. तसंच आपल्याकडे फास्टिंग नंतर फिस्टिंग असतं. म्हणजे कुठलाही एक उपासाचा सण असेल तर शेवटी खाणं भरपूर असतं. अशा वेळेला शुगर वाढण्याची भीती असते. एक गोष्ट अजिबात दुर्लक्षित करताना की डायबिटीसमध्ये बरेच लोक खूप मलाच का झालो, अमुक अमुक वेगळे ते मनात वेगळे विचार असतात. हे मानसिक प्रश्न आणि डिप्रेशन याच्याकडे दुर्लक्ष करू नका. थँक्यू. माझं जे काय सांगायचं ते सांगून झालं. फक्त आय एम गोइंग टू अगेन रिकॅप इट इन इंग्लिश. सी, diabetes is something which actually is a lifestyle problem which is very chronic. So we don't only treat it, we actually take care of that. We have to manage it, so it is like a complete process. Only looking at medicines is not a great idea. So we need to manage your food, we need to manage your life, the walking and exercises. And apart from that, you must know the medicines will have some side effects. We should know about those side effects and try to treat them. Then we should also know what are the complications, and if there are problems which happen in the kidney, like the organs like kidney, you need to be aware of that. So diabetes is a whole management concept and not only diabetic treatment concept. So medicines is not going to really take care of your diabetes thoroughly, totally. So we need to take care of all the aspects of that will keep you healthy and happy. There are few things. We start with medicines. So medicines, because today our topic is on medicines. The most important, most safest medicine is insulin. Unfortunately, in our country, there are a lot of misconceptions, and people do not want to take insulin for a simple reason. They feel that's the end of the road. Now, when I take insulin, it's going to be permanent. That's not true, because we normally give it in pregnancy ward 9 to 10 months, 15 months till the child is weaned off. Or we, in certain conditions, like recently we had COVID, in such infections, we give it only for a few days. So that is one thing. But what is important is, apart from hypoglycemia, apart from pushing the sugar too low,
There are hardly any side effects. So even if you have kidney problem, you have a liver problem, you have any other problem, insulin is the safest molecule. Insulin is the safest medicine. Obviously, there is something called, if you have, unfortunately, if you suffer from hypoglycemia, we normally have a rule of 15. The moment you get those symptoms like shivering and the sweating and things like that, then immediately you should check your sugar. If it is less than 70, you need to eat. There is something called 15-gram carbohydrate. That means you can take one chapati or one slice of bread or whatever it is. If it is too low, obviously this is not going to work. You are going to take sugar or you are going to take glucose. So glucose tablets are available and you can easily consume them. Normally we talk about 15 grams carbohydrate. That is about 4 tablets of glucose. I also advise my patients to keep a can of Pepsi or any other soda drink, which will have sugar, plain sugar. So diet Coke will not help you, or diet drink will not help you. In that case, you should keep it in the fridge. Just open the bottle and drink it out. That will also save you from this. The second drug, which is actually the first drug, which is used in diabetes, is called metformin. It hardly has any side effects. Some people do get gastrointestinal symptoms like loose motions or indigestion or that kind of thing. Some people can get B12 deficiency, but usually this medicine doesn't cause any side effect. That's why it is first line treatment. It works quite well. There is another drug which is more or less out of a lot of prescriptions from the foreign countries because they are paranoid thinking. They have paranoid thinking. But in Indians, pioglitazone works very well. You have to take a very small dose, about 7.5 to 15 milligram. It works very well in Indian patients. We have seen that. We have done a lot of studies on that. So that is one beautiful drug. The fear of bladder cancer is really unfounded. We have seen a lot of patients not suffering from anything even after taking this medicine for years. Another medicine called alpha glucosidase inhibitors, which basically stops the absorption of glucose by glucose from the food, obviously. And when the glucose is getting separated from two molecules of glucose, this stops it. The only side effect that you get is flatulence, and many people really do not like that particular thing, but fullness of abdomen is seen. Another drug which is fairly recent is called as alpha glucosidase inhibitor. That is DP4 inhibitor. It works quite well, but should not be used in certain things, particularly when the patient has already suffered from pancreatitis, or there is a chance of suffering from pancreatitis. It can be used. Fortunately, it stops working when your sugar is going low. So these are very safe drug. Another group of drugs which we call as sulfonylurea, you and me must have taken it. There are a lot of molecules in this particular group. The currently the most modern sulfonylureas are glycoside, glipizide, and glimepiride. You must have heard these names as well. So they actually can cause hypoglycemia. Apart from they are very cheap, very effective, and useful drugs, at least in Indian scenario. Another small group of the similar drugs is called as non-sulfonylurea. The only difference in their chemical structure, they don't contain sulfonylurea ring. Otherwise, they work and act exactly like sulfonylureas. Unfortunately, these drugs are slightly expensive as compared to sulfonylureas. The latest drug on the block is what we call as SGLT2 inhibitor. An SGLT2 inhibitor, basically, how does it work? It passes the sugar in the urine. It allows the sugar to get passed in the urine. Again, it is very safe. It doesn't cause hypoglycemia. So you are very, you don't get those symptoms of hypoglycemia any time of the night. It is very good for heart patients. That's why many cardiologists, they really recommend this, because it slightly reduces the blood pressure. It slightly reduces the weight of the patient,
and all these things are favorable so far as heart disease is concerned. These are the drugs that we use. Obviously, whenever you are taking this SGLT2 inhibitor, you should not check your urine sugar, because that's what the medicine is doing. So checking sugar in the urine is going to really confuse you more, add to your stress and tension. So you don't do it. When you're, I say, managing diabetes, we are supposed to manage also the complications of diabetes. Complications of diabetes, obviously, I've told you last time only that we talk about acute complications and chronic complications. Acute complications, there are basically three. Many of us have experienced hypoglycemia. The other two complications, like diabetic ketoacidosis or HONC, they are treated in the ICU, they are treated in the hospital, so I need not tell you about it. We have already explained you the rule of 15. When you eat 15 gram of carbohydrate, wait for 15 minutes, check your sugar. If it's still low, you again eat 15 grams of carbohydrates, and you can repeat this for 3 times. And if by 3 times your sugar is still not coming up, please go to the hospital. Don't wait at home. Don't keep on trying this too many times. There are other things like chronic complications. We should obviously, diabetes is not a disease which just come all alone. There's only, it's not only about sugar, also about blood pressure and cholesterol. So please treat it thoroughly. For cholesterol, if the triglycerides are very high, more than 400, it is worthwhile that you treat it first, because that can cause a life-threatening disease called pancreatitis. When that is fine, then you switch over your attention to bad cholesterol, that is LDL cholesterol, and try to bring it down. The main drugs for that are statins. HDL, many of us will have very low HDL, and low HDL, the only way of raising it is doing exercise. And sometimes some studies have told us that fatty fish, something like mackerel or sardines, do help. How much they help, that study is not, it really doesn't throw light on that particular aspect. When you talk about blood pressure, there are many medicines which are used. Most important that, obviously, so far as diabetes is concerned, is called as the ACE inhibitor. All they end with pril, the word pril. And if you're using it, some people, about 3 to 4% patients may get cough. Once you stop the medicine, the cough is going to disappear. There's another group which is also used, is called a sartan group. In sartan group, sometimes you can get the swelling just below your lower eyelids, and in that case it's called as angioedema. And if that happens, stop that medicine, because sometimes it can be dangerous. We have amlodipine or dipine group. We call them calcium channel blockers. Sometimes these drugs can cause swelling in the feet, so we need to be careful about it. There are many other drugs. We use beta blockers, alpha blockers. Beta blockers are not favored nowadays, except if the patient has got a heart problem. They can cause asthma, they can induce asthma, so you need to be careful about that. There are so many organs which are affected when you talk about diabetes: heart, kidney. Then you need to take care of it. There are certain important things which we must know. Heart is very, very important, because equivalent to diabetes, equivalent to having a heart disease. So you need to take care of that. Remember, apart from taking care of your sugar, continue with your cholesterol and blood pressure medicine. That is going to really help you. So far as kidney is concerned, yes, keeping the blood pressure under control becomes extremely important. Same thing about eyes. So far as kidney is concerned, there are certain good tests available, particularly urine albumin creatinine ratio, that can be availed of. So far as eyes are concerned, by the time the symptoms come in, it is too late. So at the time of diagnosis and later in life, regularly you should get your fundus, that is the eye, the low innermost part of eye, get examined. Sometimes taking a photograph really helps. What is also important for you and me to remember is the foot.
You should inspect your foot. If there is anything, sometimes there is less of sensation and that causes a problem. You need to be careful about walking. Once you have the sensation in the feet are gone, it is very, very important that you take care of your, don't walk. I think in a nutshell, I have talked about the treatment part of diabetes today, particularly the medications. Of course, the lifestyle and exercise and all of the things are taken well care of by Dr. Dikshit and his entire Abhiyan. So I'll stop here. In case there are any questions, I will take them now. Hello. थँक्यू सो मच सर. Yeah. खूप छान व्याख्यान झालं आणि नंतरचं समरायझेशन पण खूप छान झालं. माझी Thank you. खात्री आहे की सगळ्या मधुमेही व्यक्तींना जी आपण औषधं घेत असतो त्याच्याबद्दल खूप नीट माहिती आज मिळाली. आपण औषध घेतो म्हणजे काय करतो, त्याच्यासाठी काय आपण आधी काळजी घेतली पाहिजे, नंतर काळजी घेतली पाहिजे याच्याबद्दल खूप चांगली माहिती आपल्याला आज मिळालेली आहे. आपण मोरे सर प्रश्नोत्तरांना सुरुवात करूया. एक प्रश्न आलेला आहे. विल पॅसिव्हली इंजेक्टेड इन्शुलिन स्टॉप इट्स नॅचरल सिक्रेशन बाय फीडबॅक इनिबिशन? No, it doesn't happen because it is very intricately managed thing. Insulin secretion requires so many things like having glucagon in the blood and so many other factors, because the beta cells which secrete insulin have got a typical sensory system wherein ADP ATP ratio is a little complicated scientific information. So but to put it very bluntly, no. So that is the reason why sometimes you can get hypoglycemia, because the inner insulin also continues, the endogenous insulin also continues, and exogenous also is there. Okay. Yes. Are generic medicines having same effect as branded ones? हो. म्हणजे shall I talk it in English or Marathi? मला वाटतं सर हा खूप महत्वाचा प्रश्न आहे. मराठीत बोललेलं बरं. मराठीत बोला. ओके. काय आहे, जेनेरिक मेडिसिन आणि ब्रँडेड मेडिसिन याच्यातला फार फरक काही नसतो. पण आता इथे पण आणला पाहिजे. प्रॉब्लेम इथं कसा आहे की तुम्हाला फायदा नाही झाला तर तुम्ही डॉक्टरांना ब्लेम करणार आहात. तेव्हा एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्यावेळेला तुम्ही जेनेरिक मेडिसिन घेता तेव्हा तुम्ही तुमच्या सगळी जबाबदारी तुम्ही घेत असता अलॉंग विथ द केमिस्ट. दुर्दैव असं आहे की आपल्याकडे थोडंसं ना प्रॉफिट यासाठी काही गोष्टींवर पूर्ण नियंत्रण आहे असं आम्हाला खात्रीपूर्वक सांगता येत नाही. पण संकल्पना अप्रतिम आहे. वी शुड डेफिनेटली रिड्यूस द कॉस्ट ऑफ मेडिसिन. आणि जेनेरिक मेडिसिन जर तुम्हाला फायदा देत असेल तर जरूर करा. मग त्यासाठी काय करा, तर एखादा महिना तुम्ही जेनेरिक वापरून बघा. आणि जेनेरिक वापरल्यानंतर तुमची शुगर जर नियंत्रणात राहत असेल, तुमचा ब्लड प्रेशर, तुमचा कोलेस्ट्रॉल ठीक राहत असेल, तेव्हा प्रश्न येतोय कुठं? प्रश्न कुठे येईल, ज्यावेळेला औषधं घेऊन तुमचे जेव्हा मूळ आजार फारसा फरक पडत नाही, त्यावेळेला प्रश्न येतो. त्यामुळे जेनेरिक मेडिसिन ह्या थोडासा ग्रे एरिया आपण असं म्हणू शकू, की ज्याच्यामध्ये अगदी खात्रीपूर्वक डॉक्टर सांगतील असं नाही. आणि म्हणजे आता कुठे की एखाद्या माणसाने घरी जर कार बनवली तर त्याच्या सुरक्षेबद्दल त्याच्याबद्दल आपल्याला जसं सांगता येत नाही, गॅरंटी देता येत नाही, जसं एखाद्या ब्रँडेड कारच्या ब्रँडबद्दल सांगता येतो, तसं हे आहे. अर्थात मेडिसिनच्या बाबतीत ही तुलना तेवढीशी बरोबर आहे असं मलाही वाटत नाही. पण मुख्य प्रश्न असा आहे की तुम्हाला फायदा होतोय की नाही याच्यावर मात्र लक्ष द्या. काही लोक माझ्याकडे असे अनुभव मला आहे की जेनेरिक मेडिसिन घेतात, 6-6, 8-8 महिने डॉक्टरांकडे उगवत नाही आणि आल्यानंतर त्यांची शुगर खूप जास्त असते. मुख्य हे आहे की तुमचा शुगर नियंत्रणात ठेवणं हा मुख्य उद्देश असला पाहिजे. तुमचा ब्लड प्रेशर, तुमची कोलेस्ट्रॉल हे सगळं व्यवस्थित पाहिजे. हे जर महत्वाचं असेल तर मग डॉक्टरना दाखवून तुमचं औषधं असर करतायत एवढं फक्त बघा. औषध असर करते तर मग जेनेरिक काय आणि ब्रँडेड काय फरक पडणार आहे? तुम्ही चांगले असणं हा नेहमीच अत्यंत महत्वाचा आणि कळीचा मुद्दा असला पाहिजे. त्यामुळे जेनेरिक मेडिसिन बद्दल माझं मत अतिशय चांगलं आहे.
जेव्हा काही लोकांना खूप चांगला फायदा होतो, काही लोकांना फायदा होत नाही. आता ते औषधं वेळेवर घेत नाहीत म्हणून होत नाही, का त्या ब्रँडेड जेनेरिक औषधाच्याबद्दल अभ्यास व्हायला हवा, ही गोष्ट वेगळी आहे. पण तुमचे पैसे तुम्ही वाचवायला बिलकुल हरकत नाहीये. सर मी मे महिन्यापासून मे 21 पासून जीवनशैलीचं अनुकरण करतोय. मला लाभ झालाय. 13 किलो हां. वजन कमी झालं. 26 जानेवारीला हाल्फ मॅरेथॉन 2 तास 21 मिनिटात पूर्ण केली. आता फुल मॅरेथॉन 26 जूनला करायची आहे. तर आपली ओके. जीवनशैली करत हे करणं शक्य आहे का? का आपली जीवनशैली कोणी फुल मॅरेथॉन पूर्ण केली आहे का? ही जीवनशैलीचा हे करून वापर करून? पहिली गोष्ट म्हणजे 2 गोष्टींची सरमिसळ नको. जीवनशैली प्रत्येक व्यक्ती मॅरेथॉन धावू शकेल असं आपण नाही म्हणू शकत. प्रत्येकाची हृदयाची क्षमता आहे, सगळं वेगवेगळं आहे. त्यामुळे लक्षात घ्या, की मॅरेथॉन धावणं आणि जीवनशैलीमुळे तुम्हाला खूप फायदा झाला. तुम्ही हाफ हाफ मॅरेथॉन धावलात, हे अत्यंत चांगली गोष्ट झाली. आणि जीवनशैलीबद्दल आम्ही नेहमीच बोलत असतो. मी तर म्हणेन, की 2/3 म्हणजे आमचे जे अत्यंत महत्त्वाचे अभ्यास झालेले आहेत, ज्याला मी स्टॉप NIDDM वगैरे असे असा मोठा अभ्यास झालेला आहे पूर्वीच्या काळात. त्यामध्ये दिसून आलेलं आहे, की जीवनशैलीमुळे 67% लोकांमध्ये डायबिटीज कंट्रोलमध्ये राहू शकतो. अर्थात ही गोष्ट सांगणं तेवढं सोपं आहे, सांभाळणं कठीण आहे आणि तुम्ही ते करता आहात, तुम्ही सांभाळत आहात. तुम्ही स्वतःला इतकं वजन वगैरे कमी केलेलं आहे. ही अत्यंत चांगली गोष्ट आहे आणि म्हणूनच मी डॉक्टर दीक्षित आणि ही जी मंडळी आहेत, रत्ना मॅडम आणि यांनी केलेल्या अभियानाचं मी सॅल्यूट करतो. कारण जीवनशैली ही एकच गोष्ट अशी आहे, की माझ्याकडे असं अनुभव मी घेतलेला आहे, की पेशंट माझ्याकडे मी अर्धा तास त्याच्याबरोबर सगळी चर्चा केली. काय खायचं, काय नाही खायचं सगळं सांगितलं आणि माझ्या कन्सल्टिंगच्या खाली असलेल्या आईस्क्रीम पार्लरवर तो जाऊन 4 आईस्क्रीम हाणून आला. हे कठीण आहे. त्यामुळे प्रश्न असा आहे, की जीवनशैली तुम्ही चालू ठेवा. त्याचे फायदे फक्त मधुमेहासाठी नाही आहेत. त्याचे फायदे तुमची ओव्हरऑल तुम्हाला स्वतःला खूप चांगलं वाटतं व्यायामाने. हा सुद्धा लक्षात ठेवा. चांगलं वाटणं, सुखी असणं हा सुद्धा कुठेतरी आपल्या व्यक्तिमत्त्वाचा भाग असतो. जरूर तुमचा आता पुढचा जूनमधल्या फुल मॅरेथॉनला माझ्या शुभेच्छा असतील. खूप असं काहीतरी होऊन होऊन दे, की ज्यामुळे तुमचं आयुष्य वाढू दे आणि तेही निरोगी असू दे. आम्हाला नक्कीच आवडेल कारण मी औषधं घेतली नाहीत, तर कोणालाही आवडेल याचा प्रश्नच नाही. तुम्हाला स्वतःला तर आवडेलच. पण मला असं वाटतं, की आम्ही जळी-स्थळी काष्टी पाषाणी याचा प्रयत्न करत असतो, की जीवनशैली सांभाळून जे काही आपण रिव्हर्सल ऑफ डायबिटीजचे वेगवेगळे जे काही प्रकार करतोय, त्याचा फायदा घेऊन आपण कुठेतरी औषधं कमी केली पाहिजेत. हे अत्यंत चांगला विचार आहे आणि कृपया तुम्हाला शुभेच्छा देतो. मला असं वाटतं, की तुमच्या प्रश्नाचं उत्तर होकारात्मकच आहे. जीवनशैली सांभाळून वजन कमी करणं हा इन्शुलिन रेझिस्टन्स कमी करण्याचा सगळ्यात चांगला मार्ग आहे. अर्थात काही लोकांना हे पूर्णपणे असंच्या असं लागू पडतं असं आपण म्हणू शकत नाही. कारण प्रत्येकाची क्षमता निराळी, प्रत्येकाच्या प्रत्येक गोष्टीची क्षमता निराळी. काही लोकं चित्र सुंदर काढतात आणि काही लोकांना म्हणजे मी जर घोड्याचं चित्र मी स्वतः काढायला गेलो, तर ते उंदरासारखं दिसतं. त्याला काय म्हणजे काय ती आता हातात कला नाहीये त्याला काही बोलू नाही शकत. पण जशी तुलना ही आहे तशीच आहे. जीवनशैली नक्की सांभाळा आणि खूप निरोगी राहा. फुल मॅरेथॉनला माझ्या शुभेच्छा. हाय फास्टिंग शुगरचं कारण काय? हाय फास्टिंग शुगरची अनेक कारणं आहेत. पहिली गोष्ट लक्षात ठेवायची, की आपण किती वाजता रात्री जेवतो, औषधं रात्री काय असतात, ह्याचा पण प्रश्न आहे. काही लोकांमध्ये काही हॉर्मोन्स म्हणजे ग्लुकॅगॉन नावाचा जो हार्मोन आहे तो हायपर ॲक्टिव्ह असतो आणि त्यामुळे ग्लुकोज शुगर वाढलेली असते. काही लोकांची रात्रीची औषधं तेवढी व्यवस्थित दिली गेली नसतात, त्याचा डोस बरोबर नसतो म्हणून झालेली असते. आणि आणखी 2 गोष्टी सांगायला पाहिजेत. ज्याला डॉन फेनॉमेना म्हणतात आणि सोमोगी इफेक्ट म्हणतात. अर्थात थोडंसं सोमोगी इफेक्ट बद्दल कॉन्ट्रोव्हर्सी सध्या आहे. पण सोमोगी इफेक्ट म्हणजे काय हे समजून घ्या. रात्री साधारणतः 2-3 वाजता जेव्हा शुगर खूप कमी होते, नॉर्मलपेक्षा कमी जाते, शरीरातले इतर हार्मोन थोडेसे कार्यरत होतात आणि ते हार्मोन आपली शुगर आणखी वर पुश करायचा प्रयत्न करतात. त्यामुळे असं दिसतं, की
रात्रीची शुगर खूप कमी झालेली, त्यांना घाम बिम आलेला असतो आणि सकाळी मात्र बघितलं तर शुगर जास्त वाढलेली दिसते. मग अशा वेळेला बऱ्याचदा एक चूक काही लोकांकडून होते. ते म्हणजे रात्रीचं औषध उगाच वाढवलं जातं आणि त्यांची सकाळची शुगर कमी व्हायची ऐवजी आणखीन वाढते. याला म्हणतात सोमोगी इफेक्ट. डॉन फेनॉमेना हा जो प्रकार आहे, तो जसजसं रात्र घटत जाते, सकाळचा उजेड यायला लागतो, तसतसं इन्शुलिनचं असर कमी होत जातो आणि तो कमी झालेला असर असल्यामुळं तुमची सकाळची शुगर वाढते. याला डॉन फेनॉमेना म्हणतात. अर्थात हे ओळखायचं कसं? साधी गोष्ट आहे. तुम्ही 3 वेळची शुगर करायची, रात्रीची करायची, त्यानंतर 2 वाजता रात्री पहाटे करायची आणि सकाळची करायची. जर 2 वाजताची शुगर एकदम कमी होऊन सकाळची शुगर वाढलेली असेल, तर तो सोमोगी इफेक्ट झाला. आणि जर रात्रीची समजा शुगर आहे 200, 2 वाजताची शुगर आहे 140 आणि एकदम पहाटेची शुगर आहे आणखी कमी, तर हा झाला सोमोगी हे डॉन फिनॉमिना. तर लक्षात एवढंच ठेवा की वाढत जाणारी शुगर रात्रभरामध्ये हे याला म्हणायचं डॉन फिनॉमिना आणि रात्री कमी व्हायची आणि अचानक सकाळी वाढायची याला म्हणतात सोमोगी इफेक्ट. माझ्याकडून बोलताना एक चूक झाली, मी 200 आणि 140 म्हटलं, ते 240 असं मला म्हणायचं होतं. थँक्यू सर. एक प्रश्न आहे, थायरॉइड आहे, बीपी आहे, टॅझलॉक 40 चालू आहे, थायरॉक्स 100 चालू आहे, पण खूप टायर्ड वाटते आणि नी पेन खूप आहे. पहिली गोष्ट म्हणजे नी पेन त्याच कारणासाठी असेल असं सांगता येत नाही. थायरॉइडिझम मध्ये नक्कीच माणसाला थोडं काय म्हणतात त्याला विकनेस असं वाटतं, त्यामुळे त्याची काळजी घ्यावी. आपण वैयक्तिक सल्ले सहसा इथे देत नाही, त्यामुळे मी वैयक्तिक सल्ला देणार नाही. त्याच्याबद्दल तुम्ही तुमच्या डॉक्टरांशी चर्चा करा, नेमका काय प्रश्न आणि कशामुळे तुम्हाला थकल्यासारखं होतंय, थायरॉइडच्या औषधाचा डोस ऍडजस्ट करायचा किंवा कसं हे त्यांना विचारून घ्या. कोणासाठी हायपो होणं जास्त घातक आहे? मला वाटतं मध्यंतरी एक आमच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती चर्चा झाली होती की रेटिनोपॅथी किंवा किडनीची त्रास व्हायला सुरुवात झाली आहे, हृदयाची हिस्ट्री आहे पूर्वीची, अँजिओप्लास्टी झालेली आहे पूर्वी, तर मग हायपो होऊ शकतो असं, तर मग ते कुणामध्ये जास्ती घातक? अशा बहुतेक अँगलनी हा प्रश्न असावा. पहिली गोष्ट लक्षात ठेवा की आपल्याला जेवढ्याला दोन यंत्रणा शरीरात आहेत. एक, आपण जेवढ्याला काही खात नाही त्यावेळेला शरीरामध्ये साठवली गेलेली किंवा शरीरामध्ये नव्याने तयार झालेली शुगर हे आपल्या मेंदूला आणि ग्लुकोजचा पुरवठा करत असते. आणि ज्यावेळेला आपण जेवतो त्यावेळेला बाहेरून येणारी शुगर आपल्याला कुठेतरी मेंदूला हे करते, ग्लुकोजचा पुरवठा करते. या 2 यंत्रणा म्हणूनच आपण खाली पोटावरची आणि जेवणानंतरची शुगर जी करण्यामागे हे कारण असतं. अर्थात तुम्ही एक गोष्ट जी बोललात ती अगदी बरोबर आहे. काही वेळेला शुगर लो होण्याची भीती खूप जास्त काही लोकांमध्ये असते. त्याच्यात किडनी बद्दल आणि लिव्हर बद्दल, कारण ज्या वेळेला आपण जेवत नसतो, रित्या पोटी असतो, त्यावेळेला जो ग्लुकोजचा पुरवठा मेंदूला होतो तो इथं किंवा स्नायूमध्ये साठवलेल्या ग्लुकोज संपली की नव्यानं ग्लुकोज तयार केली जाते आणि नव्यानं ग्लुकोज तयार करण्यामध्ये किडनी आणि लिव्हर हे 2 अत्यंत महत्वाची इंद्रिय आहेत. त्या इंद्रियांना ज्यावेळेला आजार असतो त्यावेळेला ती पुरेशा प्रमाणात नवीन ग्लुकोज बनवू शकत नाही आणि अशा वेळेला हायपोग्लायसेमिया होतो. तुम्ही आणखी एक गोष्ट त्यामध्ये अंतर्भूत केलीत, ती होती डोळ्याबद्दल. बऱ्याचदा या डोळ्याच्या आणि किडनीच्या आजारपणाला आम्ही मायक्रोव्हॅस्क्युलर कॉम्प्लिकेशन म्हणतो आणि मायक्रोव्हॅस्क्युलर कॉम्प्लिकेशन मध्ये दोन्ही एकत्र असण्याची शक्यता बरीच असते. म्हणजे इनफॅक्ट जर माझ्याकडे कोणी पेशंट आला आणि त्याला किडनीचा प्रॉब्लेम असेल, मी त्याचे डोळे तपासून घेतो आणि डोळ्याचा प्रॉब्लेम घेऊन आला त्याची किडनी तपासून घेतो. इतकं त्याचं साठलोट आहे, इतकं त्याची जवळीक आहे. त्यामुळे ह्या दोन्ही गोष्टींमध्ये शुगर लो होण्याची भीती असते. अर्थात आणखी एक प्रश्न असा आहे की ज्याला आमच्या भाषेमध्ये ग्लुकोटॉक्सिसिटी म्हणतो. आता ही संकल्पना समजून घ्यायला एक आपण उदाहरण घेऊ. पी.टी. उषा नावाची एक अप्रतिम ऍथलीट आहे असं समजा. आहेच ती तशी अप्रतिम ऍथलीट.
त्या व्यक्तीला आपण जर मोकळं मैदान दिलं तर काही सेकंदात 100 मीटर ती धावून जाईल. पण तेच एखाद्या रेल्वे स्टेशनच्या किंवा खूप गर्दीच्या ठिकाणी तिला धावायला सांगितलं, ती तेवढ्या वेळात धावू शकणार नाही, गर्दी असते. तशीच गर्दी ज्यावेळेला बीटा पेशींमध्ये जिथे इन्शुलिन बनते तिथे होते, त्यावेळेला त्या बीटा पेशी नीट काम करू शकत नाहीत. बऱ्याचदा काय होतं, की आपण इन्शुलिन बाहेरून देऊन ही ग्लुकोटॉक्सिसिटी किंवा ही बीटा सेल्समधली ग्लुकोजची गर्दी आपण कमी करतो आणि ती एकदा गर्दी कमी झाली, की बीटा पेशी पुन्हा तेवढ्या ताज्यातवान्या होतात, पुन्हा जोरात काम करायला लागतात आणि आपली एंडोजिनस ग्लुकोज वाढते. सॉरी, त्यावेळेला पण शुगर लो होण्याची भीती असते. Can complete vegetarian diet, vegan diet, affect to cure diabetes? See, basically, this question is actually a little odd because when we talk about glucose, it hardly comes from the non-vegetarian food. Glucose usually comes from vegetarian food. So vegan food is actually going to be as similar as having any other vegetarian meal. So vegan diet has nothing different except that you do not accept anything from the animal kingdom. Otherwise, vegan diet is vegetarian diet. And when you talk about vegetarianism, all the vegetable, this thing will have some or the other quantity of glucose, and that can definitely push up your sugar. सकाळी इन्शुलिन नक्की कधी घ्यायचं? नाश्त्याच्या आधी का सकाळी जेवणाच्या आधी? ते आता आपण इन्शुलिनची बोला मॅडम. नाही, मी म्हटलं आता मुळात आपण नाश्ता आणि सकाळचं जेवण असं म्हणतच नाही. आपण जेवण नंबर 1 आणि जेवण नंबर 2 म्हणतो. बरोबर. त्यामुळे पण मूळ प्रश्न असा आहे, की मूळ उत्तर असं याचं, की इन्शुलिनचे इतके प्रकार उपलब्ध आहेत, की त्याचा नटशेलमध्ये किंवा एका वाक्यामध्ये उत्तर देणं अशक्य आहे. ज्या प्रकारचं इन्शुलिन असेल ते तुमचे डॉक्टर ठरवतात तुम्ही कधी घ्यायचं. रात्रीच्या जेवणानंतर 2 तासांनी शुगर किती असावी? माझी बरेचदा 165-185 असते. नॉर्मली ती आम्ही ज्यावेळेला नॉर्मल म्हणतो त्यावेळेला ती 140 असायला हवी. 140 पेक्षा कमी असायला हवी. ते कुठलंही मील असे ना, कुठलंही मीलच्या नंतर 2 तासांनी ते 140च्या आसपास आली पाहिजे. When dialysis is required in case of diabetes? First of all, it's a misconception that all patients who are diabetic will have kidney problems and will have to go for dialysis. It is a long-standing, uncontrolled diabetes that is going to culminate into some problems so far as kidney and eyes and heart is concerned. What is important to note here is sometimes all these diseases run into the family. We are investigating, doctors and the scientists all the world are actually investigating a particular thinking, whether the genes decide whether the patient is going to go into kidney problems or no. Your genes will decide on that, because some people, despite of smoking, they don't get cancer of the lungs. Some people, those who do not smoke, they also get it. So is there anything in the genes of the patient who decide all this? That is being investigated. But it's wrong to say that all diabetic patients, if they are very well controlled, they become non-diabetic. And when they are non-diabetic, the chances are that they will not have to go in for the renal replacement therapy, or what we call as dialysis in the common word, when the kidney functions are essentially compromised. सकाळची शुगर उठल्यावर किती वेळाने चेक करावी? ताबडतोब. तुम्ही जेवणाच्या आधी चेक करायची असते, ती नाश्त्याच्या आधी. तुम्ही किती वाजता उठता, त्यानंतर काय काम करता, काही लोक चहा उठल्या उठल्या चहा घेतात. तर कॅलरी नसलेली कुठलीही गोष्ट तुम्ही खाल्लीत तर ती चेक केली पाहिजे. अर्थात याच्यामध्ये ना एक अत्यंत कळीचा मुद्दा आहे. तो असा आहे की 8 तास ते 14 तास याला आम्ही फास्टिंग म्हणतो.
8 तासाच्या आधी जर तुम्ही रात्रीचं जेवण केल्यानंतर 8 तास झाले नसतील, तर ती तुमची पोस्ट ॲब्झॉर्प्टिव्ह शुगर असते. त्यामुळे त्याला हं, आपण फास्टिंग शुगर हे म्हणून नाव देऊ शकत नाही. कारण हं, अजूनही तुमची हळू कुठे राहिलेल्या अन्नपदार्थांचं चयन होत असतं आणि त्यामुळे ती फास्टिंग शुगर राहत नाही. 14 तासानंतर जी असते ती मुळातच तुमचे हार्मोन ऑलरेडी उद्दीपित झालेले असतात, जे फास्टिंगची शुगर पुश करायचा प्रयत्न करत असतात. त्यामुळे तीही फास्टिंग शुगर समजली जात नाही. त्यामुळे 8 ते 14 तास तुम्ही ज्याच्यामधून कॅलरीज किंवा ज्याच्यामधून शुगर रक्तात येईल असं काही खाल्लेलं नसेल, तर हं. ती फास्टिंग शुगर समजली जाते. वेळ हा प्रश्न नाही. तुम्ही कॅलरी काही घेतलं नसेल, तुमची फास्टिंग 8 वाजताची सुद्धा चालेल आणि तुम्ही सकाळी चहा पिणार असाल लवकर, तर मग 6 वाजताची असं पण आहे. त्यामुळे ते वेळेपेक्षा तुमची किती वेळ तुम्ही उपाशी राहिलात, पाणी चालू शकतं. पाण्याशिवाय इतर गोष्टी तुम्ही काय घेतलेल्या असतील, तर ते फास्टिंग राहत नाही एवढं लक्षात ठेवायचं. सर त्याच्याच बरोबर बद्दल पण सांगा. हो. शुगर जेवणानंतर किती तासांनी म्हणजे जेवण चालू केल्यापासून 2 तास का जेवण संपल्यानंतर 2 तास? जेवण चालू केल्यानंतर 2 तास. याचं कारण असं, की आपण जेवणाला सगळेच जण एका वेगात जेवत नाही. एकच स्पीड नसतो जेवणाचा. कमी जास्त असतो. त्यामुळे जे काही अभ्यास झालेले आहेत, ते जेवण सुरू केल्यानंतर 2 तासांनी असे केलेले आहेत. नाहीतर मग प्रत्येकाचा एक स्पीड वेगळा असेल. काही लोकं चांगले अर्धा पाऊण तास तब्येतीनं जेवतात. काही लोकं कुठेतरी ट्रेन पकडायची या घाईत 5 मिनिटात जेवण उरकतात. त्यामुळे याचं एक एकवाक्यता राहत नाही. म्हणून आणि शिवाय पोटात गेल्यानंतर अन्न पचनाची क्रिया चालूच होते ना. हं. त्यामुळे जेवणानंतरची शुगर ही जेवण सुरू केल्यापासून 2 तासांनी धरली जाते. थँक यू. पायाला मुंग्या येणं हे हायपोग्लायसिमियाचं लक्षण आहे का? आहे, पण त्याचबरोबर लक्षात ठेवा, की महत्त्वाचा विषय म्हणजे हातापायाला मुंग्या येणं हे इथपर्यंत म्हणजे याचा अर्थ काय आहे, की न्यूरोलॉजी म्हणजे नर्व्हज तुमच्या कुठेतरी कुरकुरू लागलेल्या आहेत आता. पण हे फक्त हायपोग्लायसीमुळे झालंय असं समजून चालू नका. कृपया तुमच्या पायाच्या नसा सुद्धा तपासून घ्या. कारण अगदी सुरुवातीला जेव्हा लांबच्या नसा असतात, पर्टिक्युलरली पायाच्या नसा असतात, त्या कुरकुरू लागतात. त्यावेळेला आमच्या डोक्यामध्ये एक थोडीशी घंटा वाजायला लागते, की या व्यक्तीला न्यूरोपॅथी तर नाही ना? न्यूरोपॅथीची काळजी घेतली पाहिजे. राइट. डिड यू talk about triamglimisafe? What type is it of? My husband regularly takes half tablet, checks sugar. If sugar goes up, he takes one and regulates sugar. Is that okay? See, this kind of self-medication, Mhm. self-adjustment of dose is not indicated. That is the first thing. Let your doctor decide what you should do, what you should not do. The triglyceride that you're talking about has got 3 components. Tri means 3. Okay, so that means there are 3 medications in one tablet. So you are either missing all the 3 medicines or you are taking less dose of all the 3 medicines. So first you talk to your doctor. You can separate these components and take either metformin or sulfonylurea or pioglitazone separately, and then whatever adjustment is there, let the doctor decide. It is not really worthwhile. It is not a good idea that you start adjusting your dose yourself. हे It is सर like फार वेळेला बघतो, की लोकं आज थोडं गोड खाल्लंय, तर आज एक गोळी जास्ती घेऊया. अशा पद्धतीने खूपच लोकांमध्ये अ, वापर असतो औषधांचा. हं. बरोबर आहे ते. कारण आपल्याकडे काय आहे माहिती आहे का, की पहिली एक मोठी चूक अशी आहे, की डॉक्टरांकडे गेलं नाही तरी चालतं. हा जो एक रुजलेली गोष्ट आहे. अर्थात कायदा त्याला सपोर्ट करत नाही. पण लोकं डॉक्टरांनी प्रिस्क्रिप्शन दिल्यानंतर महिनोन-महिने ते घेत राहतात. म्हणूनच मी मगाशी सांगितलं, की डायबिटीस हा केवळ तात्पुरता आजार नाहीये. तो लाँग टर्म आजार आहे. त्यामुळे त्याची मॅनेजमेंट व्हायला हवी. ट्रीटमेंट करायला जाऊ नका. फक्त ट्रीटमेंट केली तर फसायला होईल. त्यामुळे मॅनेजमेंट व्हायला हवी आणि मॅनेजमेंट कधीच शॉर्ट टर्म नसते. आज अमुक झालं म्हणून आपण रिएक्ट होत नाही. आपण नेहमीच एक लांबचा आढावा घेतो आणि त्याची पूर्णपणे मांडणी करतो, आखणी करतो. तशी मधुमेहाच्या बाबतीत तुमच्या आजाराच्या आणि उपचारांची आखणी असायला हवी.
Does diabetes medicine increase the frequency of urine? Yes, some of the medicines do increase the frequency of urine. आता मी तुम्हाला सगळ्यात शेवटीचं सांगितलं होतं SGLT2 इनिबिटर नावाचं औषध आहे. त्याच्यामध्ये साखर जाते लघवीमधून, त्यामुळे लघवी जास्त प्रमाणात होऊ शकते. दॅट इज वन. दुसरी गोष्ट अशी आहे की काही लोकांना एक डायुरेटिक नावाचं ब्लड प्रेशरचं औषध चालू असतं, त्यामुळे शुगर वाढू शकते. आय मीन लघवीची फ्रिक्वेन्सी वाढू शकते. 2 झालं. तिसरी गोष्ट म्हणजे काही लोकांना वयोपरत्वे म्हणजे पर्टिक्युलरली पुरुषांना वयोपरत्वे काही प्रश्न असतात प्रॉस्टेट वगैरे सारखे, त्यावेळेला थोडी फ्रिक्वेन्सी वाढू शकते. आणि सगळ्यात शेवटी स्त्रियांमध्ये विशेषतः इन्फेक्शन झाल्यामुळे फ्रिक्वेन्सी वाढू शकते. त्यामुळे फ्रिक्वेन्सी वाढणं याचं नीट धांडोळा घेतला पाहिजे आणि डॉक्टरांशी बोललं पाहिजे. Should medicines be started immediately after diagnosis of insulin resistance? And is it true that once medicines are started, you cannot stop them? Again, there are 2-3 things. First of all, if you have symptoms, you have problems, then there is a chance that your sugars are very high. So depending on how high your sugars are, first bring the sugars down and then try and manage the sugar with lifestyle management. Try to take a good care of your diet, as you can join this abhiyan, and obviously you can take care of your food, and as well as you can do exercise as recommended by your doctor. So both these things are going to really help you more than the medicines. So try and do this. Obviously this is not my forte. Dr. Dikshit, Dr. Ratna will talk about this much more, and so listen to their advice. सर नेहमी सांगतात की आपल्याकडे डायबिटीसचं निदान उशिरा केलं जातं आणि औषधं मात्र लगेच चालू केली जातात. आणि औषधं एकदा चालू करून टाकली की म्हणजे मग लाईफस्टाईल मॅनेजमेंट करून आपण हे करूया ह्याच्यावरचं प्रेशर निघून जातं. त्यामुळे नाही माझं बोला. त्यामुळं काय? नाही, त्याच्यामुळे लाईफस्टाईल बद्दलचं काउन्सिलिंग हे खूप महत्वाचं आणि ते पहिलं झालंच पाहिजे. औषधं पण महत्वाची आहेत. कारण त्याच्याबद्दलचा निर्णय पुन्हा तुमचं A1C काय आहे? तुम्हाला ऑलरेडी काही इतर कॉम्प्लिकेशन्स आहेत का? अनेक गोष्टींवरती त्याचा निर्णय ठरेल. अगदी बरोबर. तुम्हाला जर कॉम्प्लिकेशन्स वगैरे असतील, तर मग तुम्हाला ताबडतोब औषधांनी ते पहिल्यांदा नियंत्रणात आणलं पाहिजे. बरोबर आहे. आता दुर्दैवात काही गोष्टी आहेत, की पहिली गोष्ट म्हणजे अशी, की किती लोकं आम्ही सल्ले देतो, त्याप्रमाणे टक्केवारी जर बघितली, तर जेमतेम 3 ते 4% लोकं व्यायामाला जातात. अजूनपर्यंत तरी व्यायामावर कुठलं टॅक्स-बिक्स काय लावलेलं नाही कोणी सरकारनं. त्यामुळे आपण व्यायाम केला पाहिजे, चाललं पाहिजे. हे बऱ्याच वेळेला उपलब्ध जागा असूनही लोक करत नाहीत. त्यांना स्वतःलाच गोळ्या हव्या असतात. शॉर्टकट ज्याला म्हणतो. म्हणजे माझ्याकडे वजन काबूत करायला येणाऱ्या पेशंटपैकी समजा 10 पेशंट आले, तर त्यातल्या 7 लोकांची अपेक्षा अशी असते, की मी त्यांना काहीतरी गोळी द्यावी, औषध द्यावं. हा जो विचाराची जी आपली चूक आहे, की प्रत्येक गोष्टीला गोळी असते, ह्याच्यावर एज्युकेशन व्हायला हवं लोकांचं, प्रबोधन व्हायला हवं. सोबत तुम्ही म्हणता तसं, की पटकन औषधं चालू करण्याची जी हे आहे आपल्याकडची काय म्हणतात त्याला विचारांची दिशा आहे. परदेशामध्ये आत्तापर्यंत अगदी 2019, 18 पर्यंत 2-3 प्रवाद होते. पहिला प्रवाद असा होता, की तुम्ही 3 महिने नुसती लाईफस्टाईल करत राहा. हा प्रवाद होता. आता व्हेरिफाय नावाची ट्रायल आली आणि त्याच्यानंतर याच्यात थोडा बदल झाला. आता असं म्हटलं जातं, की पहिल्यांदा तुम्ही पटकन शुगर तुमची कंट्रोल करा आणि मग लाईफस्टाईल हे करत असताना तुम्ही त्याच्यावर काय म्हणतात त्याला औषधं कमी करत जाऊन आपली जीवनशैली वाढवा. कारण जीवनशैली ही जीवनशैली आहे. तुम्ही ती शैली जीवनभर वागवायला हवी, पाळायला हवी, तर त्याला अर्थ राहतो. मी आज शुगर वाढली आहे म्हणून जर तो चालायला जाईन आणि मग म्हणेन मी 15 दिवसानंतर काही असं होणार नाही. ती जीवनशैली हीच आयुष्याचा भाग राहायला पाहिजे, तर त्याला फार अर्थ राहतो. या गोष्टीचं उत्तर अगदी साधं सोपं सरळ आपण अगदी थोडक्यात बोलायचं असेल, तर एवढी गोष्ट अशी आहे,
की तुमची आत्ताची शुगर किती आहे, जसं मॅडम म्हणायला तसं HbA1c किती आहे किंवा इतर तुम्हाला कॉम्प्लिकेशन्स आहेत का, या सगळ्याचा धांडोळा घेऊन प्रत्येकाचा डायबेटीस, प्रत्येकाला झालेला प्रश्न सारखा नाही हे लक्षात घेऊन सगळ्यात पहिलं काम काय करायचं, तर शुगर कंट्रोल करायची. एकदा तुमची शुगर कंट्रोल झाली की मग अगदी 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 औषधं कमी व्हायला हवीत. औषधांचे साईड इफेक्ट असतात, जीवनशैलीचे 0 साईड इफेक्ट आहेत. मधुमेहामुळे किंवा त्याच्या मेडिसिन्समुळे सेक्शुअल ॲबिलिटीमध्ये काही फरक पडतो का? नक्कीच पडतो. मधुमेहामुळे पडतो. मेडिसिनमुळे काही बीटा ब्लॉकर नावाची रक्तदाबाची औषधं आहेत, त्याच्यामुळे फरक पडू शकतो. पण मधुमेहामुळे नर्व्हज थोड्याशा नसा ज्याला आपण म्हणतो किंवा नर्व्हज हा शब्द वापरू, त्या इंद्रियाच्या नर्व्हजमध्ये फरक पडला की त्याच्यामध्ये नक्कीच तो फरक पडतो. दुसरी गोष्ट म्हणजे त्या भागामध्ये असणारा फंगल इन्फेक्शन, ज्याच्यामध्ये प्रत्यक्ष ॲक्टच्या दरम्यान थोडं बहुत दुखायला वगैरे लागतं. अशा वेळेला हे प्रश्न निर्माण होतात. तिसरी गोष्ट म्हणजे काही वेळेला या डायबिटीसमध्ये लोकांना डिप्रेशन किंवा इतर काही प्रश्न असतात आणि डिप्रेशनचा सुद्धा ही ॲबिलिटी कमी होण्यामध्ये थोडा बहुत तरी भाग असतो. म्हणजे त्या प्रत्येक व्यक्तिगणिक या प्रश्नाचं उत्तर वेगळं असेल, एवढंच मला सांगायचं आहे. प्रश्न तर अजून भरपूर येत आहेत सर, पण आपला वेळ संपत आलाय आणि खूप छान माहिती तुम्ही आज नक्कीच दिलेली आहे. आणि म्हणजे फक्त औषधं कशी वापरावी, त्यांनी कोणत्या औषधांचे काय काय परिणाम आपल्या शरीरावर होत असतात, याची खूप सहजगत्या तुम्ही माहिती दिली. त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि मी प्रेक्षकांनाही सांगू इच्छितो की सरांच्या पुस्तकाविषयी त्यांची शेवटची स्लाईड होती. मी सरांचा नंबर पुन्हा फ्लॅश करतो. ज्यांना कोणाला त्या पुस्तकाविषयी माहिती हवी असेल तर त्यांनी सरांचा नंबर इथे मी डिस्प्ले केलेला आहे. तर या व्हॉट्सॲप नंबरला पण तुम्ही मागणी करू शकतात. नंतर प्रेक्षकांना मी हे पण सांगेल की आपल्या अडोर ट्रस्टच्या या चॅनलवरून आपण दर रविवारी या पद्धतीची लेक्चर्स खूप चांगली प्रकाशित करत असतो. तर तुम्ही हा चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि आपण आपला आजचा कार्यक्रम या ठिकाणी थांबवूया. पुन्हा धन्यवाद एकदा सर. धन्यवाद तुमच्या थँक ॲडोर यू सर. ट्रस्टचे आणि सगळ्या टीमचे. थँक्यू रत्ना हो मॅडम. हो सर. सगळ्यांना आजचा दिवस आणि पुढचं आयुष्य चांगलं जावं. नक्की सर. थँक्यू सर. बाय. बाय.